టైమ్ టైమ్ హెప్పళితా శ్యామ్గల్ సక్కడ యూత్ ఆఫ్ జిఎస్బి వీక్షకాంక మిగిల ప్రీతిపూర్వక నమస్కారం. అజిక అమ్మి టాపిక్ దవర్ల చెల్డు వాళ్ళ హాతు గట్టి ధరయాచి మునుసంగును తష్ మొన్న సంగ్లారి అమ్మి రోడ్ క్రాస్ కర్తానా గట్టి ధరయాచి మునర్తు నీ తజ్జ చెల్డు వాన వాట చుక్క నాశి తుమ్మి పొడో కాదల తుమ్మిల కర్తవ్య మునుసంగును తష్ మొన్న తన కొణాల కర్తవ్య చెల్డు ఉమ్మళారి స్టూడెంట్స్ ముందోర్యా ఏక దికాన పేరెంట్స్ ఆల కర్తవ్య అస్తా ఏక దికాన టీచర్స్ ఆలే కర్తవ్య అస్తా ಕೆಲವು ವಿಚಾರ ಕಶ್ಮಳರಿ ಸಂಚಾಕ ಸುಲಭ ಅಮ್ಮಿ ವಿಂಗಡಾಂಕ ಗೈಡ್ ಕೊರೋ ಸುಲಭ ಜಲ್ಲರಿ ಪಾಲನ್ ಕೊರು ಕಷ್ಟ ತಂತುಲೇಚಿ ಐಚೆಗೆ ಟಾಪಿಕ್ ಮುಣೇತ ಅವು ಕಸಲೇ ಸಂಗ್ತಾಸ್ ಮುಳರಿ ಪೂರೆ ಜನ ಪೇರೆಂಟ್ಸ್ ಹಂಗೆ ಗೊತ್ತ ಸರ್ ಚಳ್ಡುವಾಂಕ ಮೊಬೈಲ್ ದಿವ್ಚನ ಜ ಮುಣ ಸಂಗನು ಅವ ಏಕ್ ಪೇರೆಂಟ್ ಮಕಾಯಿ ಗೊತ್ತ ಸರ್ ಜಲ್ಲ ಅಮ್ಗೆಲೇ ಗರ್ಕಡ ಅಮ್ಮಿ ಮೊಬೈಲ ಕೆಲವು ಪಡೆ ಚಳ್ಡು ಅಂದಿತ್ತಾಚಿ ತಕಾ ಸಂಗಿಲ್ಲ ಕೆಲವು ಪಡೆ ಅಮ್ಗೆ ಸಂಚಾ ಸುಲಭ ಕಸಲೆ ಗೈಡ್ ಕೊರು ಸುಲಭ ಜಲ್ಲ ಪಾಲನ್ ಕೊರು ಕಷ್ಟ ಮುಣ ಸಂಗನು ಇತ್ತ ಶಿಜತ್ತ ಮುಣ ಅಮ್ಮಿ ಅಲೋಚನ ಕೊರಕ ದೊನ್ನಿಚೆ ಚಳ್ಡು ವಾಟ ಚುಕ್ತಾ ಸಚಿ ಮುಣಮಿ ಚಳ್ಡು ಅಂಕ ಬ್ಲೇಮ್ ಕೊರು ಪೂರೋಚಿ ಜಲ್ಲರಿ ಹಕ್ ಕಾರಣ ಕೋಣ ಏಕ್ ದಿಕ್ಕಾನ ಕಾಲೇಜ್ ಅವತ್ತಾನ ಖಂಡಿತ ತಂಕ ಮೆಚುರಿಟಿ ಮೆಲ್ತಾ ತನ್ನ ಆಲೋಚನೆ ಕೊರಿಸಿ ಸಾಮರ್ಥ್ಯ ತಂಕ ಮೆಲ್ತಾ ಕಾಲೇಜ್ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಸ್ ತಂಕ ತನ್ನಿ ವಾಟ ಚುಕ್ತಾ ಸ ಮುಂಜಲರಿ ತಂಕ ಸ್ವಲ್ಪ ದಿಕ್ಕಾಂತ ಹತೋಟಿಂದ ಹಡೆತಕ್ಕೆ ತಂಗಿಲೇ ಚೂಕಿ ಮುಣೈತ ಜಲ ಸಣ್ಣ ಚಳ್ಡು ಆನ ವಾಟ ಚುಕ್ಲಿ ಮುಂಜಲರಿ ತಕ್ಕ ಕಾರಣ ಕೋಣ ಜತ್ತ ಮಳಲ ಅಜಿ ಚರ್ಚಿ ಜಾವುಕ ತಶಿಚೀ ದೊನ್ನಿಚೆ ಪೇರೆಂಟ್ಸ್ ಅನಿ ಟೀಚರ್ಸ್ ಸಣ್ಣ ಚಳ್ಡು ಅಸ್ತಾನ ಆಕಾಶ ಮಳಾರಿ ಪ್ರತಿ ಏಕಲಾಲ್ ಘರ್ ಕಡೆ ತನ್ನಿ ಪೇರೆಂಟ್ಸ್ ಅನ ಸ್ಕೂಲ್ ಆತುರ ಚಳ್ಡು ಅನ ಇಲ್ಲಿ ಕೂಡಲೆ ಕಂಚೇಕ್ ವಿಷಯ ರಿ ತುಮ್ಕ ಟೀಚರ್ಸ್ ಹಂಗೆ ದೂರುಚೆ ಟೀಚರ್ಸ್ ಅನ್ ಚಳ್ಡು ಅನ್ ಸ್ಕೂಲ್ ಆಗಿಲ್ಲಿ ಕೂಡಲೆ ಪೇರೆಂಟ್ಸ್ ಆ ದೂರುಚೆ ಪೂರ ಜನ್ಮ ಸಂಗ್ತಾನ ಸ್ವಲ್ಪ ಜತ್ತ ಸ ಜಲರಿ ಸಂಬಂಧ ಕಶ್ಯ ಸುಖ ಟೀಚರ್ಸ್ ಅಲ್ಲ ನೀ ಪೇರೆಂಟ್ಸ್ ಅಲ್ಲ ಕಮ್ಯುನಿಕೇಶನ್ ಮುಣ ಮಂತಾಜಿ ಹೇ ಕಶ್ಯ ಸುಖ ಏ ಪೂರೇ ವಿಷಯವು ಆಜಮ್ಮಿ ಡಿಸ್ಕಸ್ ಕೊರೋ ಸಚಿ ತಕಾಚಿ ಅಮ್ಮಿ ಐಚೆ ಆ ಟಾಪಿಕ್ ಅನ್ನೋದವರ್ಲ ಚಳ್ಡು ಅಲ್ಲ ಹಾತು ಗಟ್ಟಿದಾರೆಯಾಚಿ ಮುಣ ಸಂಗನು ಹೇ ವಿಚಾರ ಉಲ್ಲೋಕ ಜಲರಿ ದೋನಿ ಹೇಚಿ ಸಬ್ಜೆಕ್ಟ್ ಅಂದು ಮಳರಿ ತಂತುಚಿ ಪಳುಗುನಶೀಲ್ ದೊಂಗ್ ಜನ ಅಮ್ಕ ಗೆಸ್ಟ್ ಜಾವುಕ ಜತ್ತ ತಸಲೇ ಗೆಸ್ಟ್ ಅಂಕ ಅಮ್ಮಿ ಆಜಿ ಸುದಿಲ್ಲ ಪ್ರಥಮ್ ಜಾವನು ಅಕಾಡೆಮಿಕ್ ಅಡ್ವೈಸರ್ ಲಲಿತಾ ಜಿ ಮಲ್ಯ ಅಂಗಿಲೋಟ ಸಚಿ ಅಂಕ ಅವ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಪ್ರೀತಿನ ಸ್ವಾಗತ ಕರ್ತಾರ ದುನೀಚೆ ಕೆನರಾ ಹೈಯರ್ ಪ್ರೈಮರಿ ಸ್ಕೂಲ್ ಉರ್ವ ಹಜೆ ಹೆಡ್ ಮಿಸ್ಟ್ರೆಸ್ ಜೌನು ಶಿಲೆ ಲಲನಾ ಜೇಷಣಿ ಹನ್ನಿ ಅಂಗಿಲೋಟ ಸಚಿ ಅಂಕ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಪ್ರೀತಿನ ಸ್ವಾಗತ ನಮಸ್ಕಾರ ಹಾಮಿ ಯಾ ಟಾಪಿಕ್ ಅಂತ ಎತ್ತ ಯಾ ಟಾಪಿಕ್ ಅಂತ ಮಸ್ತ್ ಡಿಸ್ಕಸ್ ಅನ್ಕೋರಿಯ ತಶಿ ತುಂಬ ಏಕಸಲೆ ಡೌಟ್ಸ್ ಅಸ್ ಮುಂಜಲಾರಿ ಏಕೆ ತುಂಬ ಏಕಸಲೆ ಸಂಗೋಸ್ ಮುಂಜಲಾರಿ ಖಂಡಿತ ತುಂಬಿ ಸಂಗೀತ ತಜ್ಜಿ ಬಸ್ ಕೂಡ ಏಕ ಅಮ್ಗೆಲ್ಲ ಅತಿಥಿ ಲೈಕ್ ಸನ ಏಕ ಪರಿಚಯ ಕೊರೋಕ ಇಚ್ಚಬೋದ ತುಂಬಿ ಅಕಾಡೆಮಿಕ್ ಅಡ್ವೈಸರ್ ಮುಣ ಸಂಗ ಅಕಾಡೆಮಿಕ್ ಅಡ್ವೈಸರ್ ಮೂಲಕ ಸನ್ನ ಮುಣಮ್ಗೆ ಏಕ ವೀಕ್ಷಕ ಹಂಗೆ ಏಕ ಸಂಗೋಕಾಶ ಓಕೆ ಬಟ್ ಮಮ್ ಅಕಾಡೆಮಿಕ್ ಅಡ್ವೈಸರ್ ಮಳಾರಿ ಆಸ್ ಯು ಅಕಾಡೆಮಿಕ್ಸ್ ಮಳಾರಿ ತೀನ್ ಏಕ್ ತೀನ್ ಪಯ ಕುರ್ಚಿ ಶೀತಿ ಮಳಾರಿ ಏಕ್ ಸೈಡ್ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ ಅನಸ್ ಏಕ್ ಸೈಡ್ ಟೀಚರ್ ಅಸ್ ಏಕ್ ಸೈಡ್ ಪೇರೆಂಟ್ ಅಸ್ ತೀಗ್ ಜನ ನೈ ಸಮ ತಂಗೆಲ್ ಕಾಮ್ ಕೆಲ ಮಾತ್ರ ತ ಅಕಾಡೆಮಿಕ್ಸ್ ಚಂದ ಜತ್ತ ನೈ ಜಲ ಕಷ್ಟ ತಾಜಿ ಕತಿರಿ ಏಕ್ ಏಕ್ ಪೇರೆಂಟ್ ಅನ ಸ್ಕೂಲ್ ಆಚರಣೆ ಅಗಲ್ನ ಕೊಡ್ಲೆ ಓಕೆ ಮೆಗಲ್ ಕಾಮ್ ಜಲ್ಲೆ ಅನಿ ಟೀಚರ್ ಅಲ್ ಕಾಮ ಟೀಚರ್ ಅನ್ನ ಹಾ ಕ್ಲಾಸ್ ಅವಚನ್ ಶಿಕೈಲ ಬೈರ ಇಲ್ಲ ಮಗಿರ್ ತೆಚರ ಶಿಕ್ತಕ್ಕೆ ನಾಮಳಲ್ ಮೇಲೆ ಕಾಮ್ ನೈ ಮುಂಡ್ಲಿಕ್ಕು ಕೈನ ತಶೀಚಿ ಏಕ್ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ ಅನ ಮಕ್ ಕಷ್ಟ ಜತ್ತಾಸ ಯಾ ಕಷ್ಟ ತೆವೈ ಲೆಕ್ಕುನ ತೀಗ್ ಜನ ಕಾಪರೇಟ್ ಕೋರ್ನು ಒಟ್ಟು ಕೋರ್ನ ಇಲ್ಲ ಮಾತ್ರ ತ ಅಕಾಡೆಮಿಕ್ಸ್ ಲೈಕ್ ಜತ್ತ ತೆಕತ್ರಿ ಯಾ ತೀನಿ ಜನ ಕೈ ಅಡ್ವೈಸ್ ಕೊರ್ಚೆ ಕಸ ಅಗತ್ಯ ಸ ಏಕ್ ಟೀಚರ್ ಅನ್ಬದ ಕ್ಲಾಸ್ ಅವಚನ್ ಪಾಠ ಕರ್ತನ ಕಶಿ ಕಾಡ್ಕ ಚರಡಾಲ್ ಬಗ್ಗೆ ಕಸ ಪೂರೇ ಆಲೋಚನ ಕೋನ್ ಕಶಿ ಪಾಠ ಇಂಟ್ರೆಸ್ಟಿಂಗ್ ಕೊರ್ಕ ಏಕ್ ಪೇರೆಂಟ್ ಅನ್ ಬರೇ ಫೀಸ್ ಪೇಯರ್ ಮಾಡ್ತಾತಿ ವಚ್ಚ ಫೀಸ್ ಬರ್ಚೆ ಉಚಿತಾ ನೈ ಏಕ್ ಚರಡಾಲ್ ಅಕಾಡೆಮಿಕ್ಸ್ ಪೇರೆಂಟ್ ಆಲ್ ರೆಸ್ಪಾನ್ಸಿಬಿಲಿಟಿ ಕಸನೆ ಏಕ್ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ ಆಕ ಹಾ ಏಕ್ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ ಆ ನಮ್ಮ ಪೇ ಫೀಸ್ ಪೇ ಕರ್ತ ಸದಿ ಟೀಚರ್ ಶಿಕೈತಾಸ ಹಾ ಇತ್ಯಾ ಶಿಕ್ತನ ತಗೆಲ್ ರೆಸ್ಪಾನ್ ಯಾ ತಿನ್ನಿ ಒಟ್ಟು ಕೋರ್ನು ಏಕ್ ಅಡ್ವೈಸ್ ಕೊರ್ಚೆ ತಾ ಏಕ್ ರೋಲ್ ಆಕ ಕರೆಕ್ಟ್ ಗೆಸ್ಟ್ ಮಣ ಉಲ್ಲೇಖ ಅನೇಕ ಹೆಡ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರೆಸ್ ಮಳರಿ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯಿನಿ ಮುಣಮಿ ಸಂಗ್ತಾಚಿ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯಿನಿ ಮಳರಿ ಮಸ್ತ್ ವರ್ಷ ಸರ್ವಿಸ್ ಅಸ್ತ ಚಳ್ಡುವಾಲೆ ಮಸ್ತ್ ಜನ ಚಳ್ಡುವ ತಂಗಲ್ ಎಕ್ಸ್ಪೀರಿಯನ್ಸ್ ಅಂತ ನಿಪೋಳನ ಅಸ್ತಾಚಿ ದುಷ್ಮಂತನ ಲಲನಾಜೇಷಣಿ ಹನ್ನಿ ಅಮ್ಗಿಲೋಟ ಸಚಿ ತವಳಿ ಅವಸಂ ಸಂಗ್ಲೆ ಕೆನರಾ ಉರ್ವಾಚೆ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯಿನಿ ಅನ್ನಿ ಏಕ ಸನ ಏಕ ತನ್ನ ರಿಸರ್ಚ್ ಕರ್ತಾ ಸಚಿ ಸನಾತನ ಅಜಿ ವಿಷಯ ಏಕ ದೋನ್ ಉತ್ತರ ಅಜಿ ವಿಷಯ ಆಮ ಕೆನರಾ ಉರ್ವಾ ಅಂತ ಹೆಡ್ ಮಿಸ್ಟ್ರೆಸ್ ಜಾವನ್ ಕಾಮ ಕರ್ತ ಸ ಅಮ್ಕ ಯಾ ವರ್ಷ ಆಜಾದಿ ಕಾ ಅಮೃತ ಮಹೋತ್ಸವ ಮನು ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ದಿತ್ತನ ಸರ್ಕ್ಯುಲರ್ ಅರ್ ಕಸ ಹಸಿರು ಮಸಂಗ್ಲ ಆಮೇಲೆ ಸನಾತನ ಧರ್ಮ ವಿಷಯ ಆಮೇಲೆ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ಸ್ ಅಂತ ಇನ್ವಾಲ್ವ್ ಕರ್ ಕಾಮನು ಸಂಗಿಲ್ಲ ತ್ಯಾ ಪಳೋನ್ ದತ್ತನ ಆ ವಶಿ ಚರಡು ಅಲ್ಲಟ್ಟು ಡಿಸ್ಕಸ್ ಕರ್ತನ ಈಗ ದೋನ್ ಚರಡು ಅನ್ ನಿಮ್ಗಿಲ್ಲ ಸನಾತನ ಮಳಾರ ಕಸನೆ ಮನು ಸೊ ತೆನ್ನ ಲೆಕ್ಕಲೆ ಹಾವ ಬೈ ಆಮೇಲೆ ಚರಡು ಅನ್ ಗೊತ್ತ ನಾ ಇತ್ತ ಮಳಾರಿ
आताचे नवे वेस्टर्न कल्चर आता इतले पळगून गेले आहेत की कसं नाही म्हणून विषय गोतता तेन आम्ही खं की फेलियर बिकॉज पेरेंट्स आर ब्लेम कोण प्रयोजन ना पुरा दोन्ही पेरेंट्स वर्किंग आत्ता कालाचे ॲडजस्टमेंटा खातीर दोघं जणे कामां वता ती घरकट पुरो जाऊन येतात ती कसं नाही निमगी लारी कोप येतात तितली तांनी इम्पेशंट जाऊन असतात त्यांना आम्ही आमगेल सनातन धर्म की संस्कृती की तांकां एक्सप्लेन करू सांगू का तितले वी कांट एक्सपेक्ट तेन आमगेल एक टिचर म्हणून एक कर्तव्य खं की आस म्हणून दिसले म्हाका सो मगेल पुरसते टायमार हांव टी व्ही पळयना टी व्ही सिरियल्स पळयना सो त्या टायमार हांव बैसू न्हू थोडे हेच पुरा सनातनाचे बुक्स सर्च केले गुगलार चमकली आणि तुमगेले तसे नोन पीपल म्हाका थोडे हेल्प केले टॉपिक्स काणू आय स्टार्टेड रिसर्चिंग अबाउट इट मस्त विषय म्हाका गोत ना कंप्लीट जावचे आय डोंट नॉट नो 30 व्हिडिओज जाले म्हगेले आय एम इंटेंट टू डू 150 to 200 व्हिडिओज म्हणल्यार हाफ वे एका लागून कनेक्शन जावन व्हिडिओज जाता वता एका 100 लागले गे तर ताजे विषय एक प्रोग्राम करूया खंडित खंडित येत हांव खंडित एक टॉपिक आयबी आयचे एक कसं म्हणा रे प्रत्येकांक गोत आशिल्लें चेडू वाल हाता मोबायल दिवचो ना जा म्हणून सांगू जाल्यार ही कोरोना म्हणल्यार एक संदर्भ आयले ऑनलायन क्लासीस करूंक जाले अनिवार्य कारणान तूं मोबायल दिवूंक जाले जाल्यार आज ते मोबायल दिला जाल्यार परिस्थिती कशी जाला म्हणल्यार ही चेडू आनी पाड शिक्षक वयी बट आज ते अनेक वाटेर वता आसा हे पुरो जाणांक गोत्त आसा प्रत्येक पेरंट्सांक गोत्त आसा जाल्यार ही कशी समको येता म्हणल्यार एक आन्सर कळना एक एक कितें ते लिमिटेड धीव येत की चेडवांक केलो जन म्हणताची स्वल्प वेळ आसचो एक अर्द घंटा पुणे आसचो म्हण सांगून एक दिवच्याक नज की ते कशी तुम्ही एक एडवायस कसं करचे चेडवांक ओके आता तुम्ही सांगला म्हणके हे हज्जी वेळार आईल नाही आहे कोरोना वेळार ते चढ झाला म्हण मात्र फस्ट पेरंट्सान की आम्ही अर्थ करून घेऊ का कसं म्हणा कसलेही गॅजेट आमकां एफिशियंसी चड करूं मात्र आशिल्लें विना हा तें आमकां पुराय दिना सुधा मुर्तीन एक बारी छंद सांगला आतां मोबायल ज्यो खंयचे ज्यो येता म्हळ्यार आतां तुमी म्हणलें कोरोना टायमार वाजूच्याक म्हणून तेंचे चेडूं आनी लाभ घेतला हांव तांतू वाजिता हांव ऑनलायन क्लास पळयता हांव आनी पळोवचें विंगडा कसले पळोवचें पुरो ती तेन्ना त्या म्हणचे हांवें एक गॅजेट आमगेले एफिशियंसीक मात्र यूज करूं जावची तसले वस्तू म्हण उडगास दवरका चेडवांक येते सांगू का तांतू कसं म्हळ्यार चेडवांक चड लर्निंग येवचें खंयच्यांत म्हळ्यार संवहन म्हळ्यार आमी सांगतात इंटरॅक्शन विंगडाले मेळचे ऑब्जर्वेशन तांणी भायर कसो ऑब्जर्व करता ती दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट ऑब्जर्वेशन एसोसिएशन इंटरॅक्शन हे तिनी विंगडान जनाले मेळणं त्या कितलं मेळत पळय ते हांतू मोबायलान तुजेवो खंयचेय ऑनलायन क्लासान जेवो मेळना पयर एक लायक एक टॉक हांव जमकलेली खंय जाल्यार चायना इतलं बेस्ट कंट्री म्हणटा ती थंय जाल्यार टिचर्स आर इररिप्लेसेबल खंय इथं म्हळ्यार थंय आर्टिफिशियल इंटेलिजन्स आयल्यार रोबोट एक टिचर जेवचे सादिना इथं म्हळ्यार टिचर पळोवनू शिकू का म्हणून तेंची कॉन्सेप्ट आमी खंय रॉंग जाल्ले म्हणून हांव सांगता खंय म्हळ्यार एक आमकां आमकांय मोबायल पळोवका म्हण पेरंट्स आमी घेवन बसता ती तेन्ना आमकां चेडवान येवन आपसोपास येवन बाद दितात मोबायल मात न्ही टी व्ही जेव कसले चेडू येवन बाद दितात बाद दिताना आमी कसं करता ती ओके तूं हय पळय म्हणटा ती त्या चेडाकय बसयता ती थंय पळोवच्या नज्ज म्हणाल न्ही इन्स्ट्रक्शन्स आसव पेरंटाले 10 मिनीट पळय म्हणतरी 10 मिनीट नंतर तुमी रब्बय लाव ना आमी उठयता ते आमगेले इतले वता ती 10 मिनीट जावन 20 मिनीट जावन 30 मिनीट्स जाल्यार मागीर येवन जोर करताना तांतू कसो ते च्या आनी कापी म्हणजे मोबायल एक एडिक्शन पळयलें तितलेच आतां आमकां गोत आसा 10 मिनीट पळयल्यार 15 मिनीट कोणेय ज्यो 10 मिनीट पळयत म्हणल्यार कोणेय ज्यो 10 मिनटां रबयला की कोणेय रबयनात 20 मिनीट ज्यो ते एक एडिक्शन ताजे खातीर फस्ट तुमी आतां कसो करता म्हळ्यार इन्स्ट्रक्शन स्टार्ट करता कसो न्हय हांव मोबायल यूज करता जायत तुका इथं म्हळ्यार एक पंदरा बोचें जायना जायत 15 मिनट 20 मिनट यूज कर का ताज्या वयर यूज करूं ना म्हणचे 15 मिनट जायना कडलें वचें हगूर हगूर ते चारडाल ब्रेन ट्रेनींग येवचें सुरजत कसं न्हय 15 मिनट जातना रब्बयता ती दिवकाची सडन करूं जायना इथं म्हळ्यार चेडवांक सड कोप येतात इथं म्हळ्यार ऑलरेडी एडिक्शन जावन आशिल्ल्यांक कुडले घेना कुडले कोप येता तेन्ना हगूर पेरंट्सांनी रेस्पॉन्सिबल जावन आलोचन कर न्हू ते हगूर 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 चेंज कर न्हू चेडवां अर्थ करून दिवं का मोबायल वर्ल्ड इज डिफरंट हांव एक लायक लायन सांगता पळय ऑर्डिनरी पीपल हॅव बीग टी व्हीज
एक्स्ट्राऑर्डिनरी पीपल हैव बिग लायब्ररीज म्हणून इथे आम्हाला बुक वाजवची म्हणून केला फक्त हांतुले विज्युअल्स पळयता ती आम्ही बुक वाजयताना कसं जाता लाईन्स असे आमकां मनांत विज्युअलायझेशन येता तेन मन कितलं डेव्हलप जाता कितलं ब्रेन आमगेलं डेव्हलप जाता हे हांतू काय ना पुरे विज्युअल्स येता असं बरें पळोवच मात्र हे पुरे बुद्धेशील चेडवा हगुरगर पळा बुक वाजू सुरू करी स्वल्प भायर वचा अंगणात केळ बुक वाजवची विचारप असता लाईक एक विषय सांगलाय तशी तुमका कसले डाऊट उपयोग मोबाईल तुमका टीचर साल तर्फे ना मोबाईल आन तो शिकोच इथं म्हणून त्या प्रॅक्टिकल फर्स्ट ऑफ निमू का जातो मोबाईल आन शिकोच कितले एक चॅलेंजिंग असेल त्यात ना इथं म्हणून एक पटी तुम्हीची मोबाईल देऊ नका म्हणून पेरेंट्स म्हणत असले मोबाईल दियाची म्हणून सूट झाला म्हणजे एक इंस्ट्रक्शन आयलं इंटरनेट येईल की मोबाईल आन इंटरनेट असं की वायफाय असं हे पूर्ण सूट झालं कितले चॅलेंजिंग असले चेडवा इट वॉज प्रेटी चॅलेंजिंग म्हणजे फर्स्ट बिगिनिंग आता आमकां पॅन्डेमिक येताना एक म्हयनो आसतले एक देड म्हयने भितर कांयच जातलें म्हण सांगून आमी तितलें मात येवन करनी मे म्हणटाना कांयच जायनी जाताना तेचें के म्हाका बरी स्टार्ट जालें आनी चेडवांक स्कुला येवचें जायनी जाल्यार कशी म्हण सो आमकां टिचर्सांक मायक्रोसॉफ्ट ऑफीस की पुरा गोत्त आशिल्लें पीपीटी करचें पुरा गोत्त आशिल्लें आमकां चेडवां लाय तें पावचें कशी तें पुरा आमी शिकूं का जालें तेदन हांव शिकून घेतलें म्हगेलें चेडवां लेगीत आनी जून म्हयन्यांत आमी स्टार्ट केलें जुनांत पॅन्डेमीक आशिल्लें जून म्हयन्यांत टिचर्स स्कूल आपोवन तांकां पीपीटी करचें सांगलें पीपीटी तुमी लॅसन्स घाल न्हू एक्सप्लेनेशन स्टार्ट करा ती म्हूण देन आय लर्न अबावट वॉयस नरेशन कोण तांकां ते व्हिडियो कन्वर्ट करूं शिकयलें कन्वर्ट करून व्हिडियोज रेडी केले चेडवां लाय ते पावचें कशी पुरा जाणाले मोबायल ना कसं करचें म्हणून सांगून येता मागीर वी कॉन्टेक्टेड पीपल नेबरींग आशिल्ले तांणी अर्ध हांव पळयता अर्ध ते आमगेलें म्हळ्यार चेडवां तितले एक एफ्लुएंट फॅमिली जा देखून ना ती दुर्बळ आसत थोडे अरावंड एक 70% कॅन अफोर्ड अ मोबायल केलो जाणाले ना केलो जाणाले सिंगल मोबायल बापूस मोबायल घेवन चमकला तशी लाईव्ह क्लास काढूक आमकां मस्त प्रॉब्लेम झाले सो वी हॅड टू सेंड अ रेकॉर्डेड वन रेकॉर्ड कोरू पेटोवपाक जाय आमकां सो वी हॅव मी रेकॉर्ड करचें म्हणून सांगलें आमी कॅमेरा आनी हाड रेकॉर्ड करूंक इट वॉज अ पॅन्डेमीक टायम सो वी वेंट इन फॉर अ इन बिटवीन वे व्हिडियो पॉवर पॉयंट प्रेजेंटेशन कोरू ताका वॉयस नरेशन दिवन व्हिडियोज कोरू मागीर ते ड्रायवर अपलोड म्हळ्यार व्हिडियो एक पटी 5 मिनटां पशी चड जाल्यार आमकां वॉट्सॅपार डायरेक्ट पेटोवचें जायना वॉट्सॅपार आयलें म्हणून जाल्यार ते तांगेलें गॅलरी फूल जाता लॉट ऑफ प्रॉब्लम्स वर दे पूर चॅलेंजींग घेव न्हू मी वी डिसायडेड वील पूट इट ऑन द गुगल ड्रायव्ह ड्रायव्हार घाल न्हू लिंक पेटोवचें सुरू केलें देन मॅथ्स व्हिडियोज वर व्हेरी लाँग ड्रायव्ह फूल जावचें स्टार्ट जालें कसं करचें म्हणटा देन वी स्टार्टेड यूट्यूब चॅनल्स टिचर्स हॅव बिकम रियली स्किलफूल ट्रेनींग दिलेलं तशी दे हॅव टेकन अँड दे टेलिंग मॅम हे आमगेलें पॅन्डेमीक वी हॅव मेड अ पॉझिटिव्ह यूज ऑफ द पॅन्डेमीक म्हणून आय एम व्हेरी प्राऊड ऑफ माय टिचर्स सांगील तशीची आणि कशें म्हणून सांगलां रे पुरा टिचर्सांक इमिडिएटली पीक करचें जायना केलो बुदोवन तशी सन प्राय टिचर्स केलो टॅक्निकली बुदोवन तशी टिचर्सांनी कसं केलें म्हणल्यार तांणी शिकून घेतलें अँड दे स्टार्टेड हेल्पींग अदर्स वेन आय वॉज बिझी इफ आय ट्रेन 10 पीपल अदर टीचर्स टू कोवर अँड तांणी शिकोवचें सुरू केलें सो सम हाव वी हॅव कम आउट ऑफ पॅन्डेमीक बट नाव इज द प्रॉब्लम नाव इज द ब्रिंग इट बॅक आणि एक आम्ही टॉपिक नाव झालं कसं म्हणलं चेडवाला हात गट्टी धरायचे म्हणून मेन क्वेश्चन आता कसं म्हणा तुम्ही इतली पळयलं तो चेडूं बदची आता वाट चुकता असा म्हणा हातातून स्वल्प चुकता असा म्हणाल बद क्वेश्चन येतं प्रॅक्टिकली तुम्ही पळयलं कसं दिसतं तुम्हाला इट इज अ डिबेटेबल क्वेश्चन चुकता असा म्हणारी खंची रीतीर चुकता असं ती म्हणून कळवा इथे म्हणा ते डिबेटेबल कसं हा एक अकॅडमिक्स फिल्डांत असून हा सांगचे केलो जणांक आमी आतां चुकता खंय शिकतना चल्लो एके चेल्ली आमगेले शिकतना म्हणटना वाट चुकली म्हणून सांगची वेळ न्ही की आपणा शिकवण वर मन ना आय एम गोईंग टू डू समथींग एल्स हांव विंगडावर मन म्हणटा ताका चुकची म्हणची वेळ खंयचे म्हणून हांव सांगचें जाल्यार हे दोनी चुकील चेडूं न्ही एक खंयचें म्हाका शिकवणे वयरी मन ना हांव विंगड कसले मनान लायक जावन करता म्हळ्यार तांतो चुकील म्हणून ना थंय चुकी म्हणून धरता जाल्यार ते पेरंट आले चुकी चेडवाल चुकी ना इथं म्हळ्यार एक एकल्याला तांगेलो इंट्रस्ट असं
खसली काम करोती ते लायक जाऊन कराती म्हणून पेरेंट्सांक सांगता विना हा डॉक्टरू जाव का एक इंजिनियर जाव का तेंच जाव का म्हणून हट करच बदला कसले काम करी तंत तू नाव हाडी तंत तू लायक सर्विस दी तर ना तुगेलं नाव एनिथिंग इज पॉसिबल त्या मरते घाल का मागीर सांतुलांना प्रेशर घालून जातो डॉक्टर जाऊ का तेच जाऊ का हेंच जाऊ का म्हणून सांगल्या रे थंय ते एक प्रेशर क्रिएट जाता मागीर चेडवा तांक चेडवा मन ना आनामाक तेंच मन थंय एक सन क्लॅश येवच्या सुर जाते तेच क्लॅश आणि हांगेल इन्स्ट्रक्शन्स खंडापटी चड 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 जाल्यार पेटा थंय एक एक बस्ट आवट जाता चेडवा थंय एक ताजे खातीर फस्ट पेरंट्सां पासून मेगेल प्रकार चेडवाल्या पेक्षा चड पेरंट्सां पासून आलोचन करता आतां खंय त्या चेडूं बदर रॉंग जाल्ल्यां की न्हय की तांणी तांगेल इश्टारी कसं की लायक काम करता आसा ती ओके ताका आमी सपोर्ट करून थंय लायक करया न्हय वे विंगड तुमी चांग वाटे वचनात वय आस तेवय प्रॉब्लेम चेडवाल्यान आस कसं न्हय शिकय ना विंगड कसले कामय करना कसले उपयोगा ना म्हणता पळय तेन्ना तेन्ना आनी चड जाता रेस्पॉन्सिबिलिटी कसं जाता तांकां तांत दुखून भायर हाडका तांकां तांत दुखून एके एज्युकेशन फिल्ड एके विंगड खंयच्यान तुजे हाडका म्हणून हांग विंगड रोल पेरंट्स जाले तशी तीन रिती री आमी हांतू आतां इतले पळयतना चेडूं हा एक चुकता आसा म्हणजे म्हजे पेरंट्सां चुकता आसा म्हण आलोचन गोरका जाता की म्हण आतां अनेक टिचर कसं म्हणा स्कूल शिकवण मस्त आसता घरा आयली कोण येता शिकवणाची मस्त म्हण आता एक अर्था कर म्हणा स्कुलान तुवें फुलां शिकचेची घरान तुवें फुलां शिकवणाची म्हणताना विंगड एक्टिविटीज तांकां मन येना तशें म्हणटा तांणी स्टडीसान तूं माती घालून उगर उगर डिप्रेशना वताची तशी एक आरोप आसा तुमकां ताजे पाशी चड कसं म्हूण सांगला रे हांव एक इन्सिडेंट सांगता एक दीस एक पेरंट आयली मॅडम हांगा दुखून घरकड वचून जाताचे हांव 8 घंटे बसयत चेडाक राती 11 घंटे बसून शिकयता चेडूं शिकना म्हण आनी तिके कनीम गेले सकाळ दुखून रात येताय तुका गोडशी दिता खावच्या धंद्या तुका म्हण एटलिस्ट तूं एक ब्रेक दिना तेंच्यान गेले क्लासाक गेले तेंच्यान आयले आनी कसं शिकयले ट्युशन जाता घरकडेन येवन 3 शिकोवचे ते चेडाक ओंकार येवन गेला म्हणून तशें जालां सो ते चेडूं शिकचे आयकय ना बरें ना म्हूण एक हट म्हण देर इज अ ब्लॉक मेंटल ब्लॉक तशें मागीर हांव तिका म्हणलें तूं एटलिस्ट आतां पळय तूं 8 hours स्कुलान तस म्हूण लायक स्कुला दुखून वत्तचें एटलिस्ट एक थोडे वेळ भायर खेळच्या सोड चिके एक फ्रेश जाता ते घोडसाणे मदीं एक थोडे तीख साण खाल्ले वरीचे थोडे खेळो थोडे एक 1/2 घंटे टीव्ही पळोवचे सोडी चिके रिलॅक्सेशन मायनायक मोबायल जाय म्हणटा एक थोडे वेळ एक लिमिटेड टायम ओके मोबायलार गेम खेळचो वरलेल पुरा खेळतात त्या गेम असं या गेम असं चेडला अटेम्प्ट जाता आम्ही काय म्हणतो की मोबायल कंप्लीट वायट करूनच म्हणा रे चेडून तांणी तांकां कळना कंटिन्युअस कंप्लीट एडिक्शन जावच्या सोडच्या ना एक 1/2 घंटे तुम्ही खेळच्या सोडा ती तितल्याची लिमिट काणी घेया ती तदनंतर एक घरकडे एक भजन की ना आमगेले संस्कार एक काणी की कसले वाजूचे तांकां काणी सांगची की ना एक भजन करचे कसले एक टायम ताजे नंतर एक 1 hour मॅक्झिमम घरकडे त्या दिवशी केला जे रिकॅप्युलेशन केल्यार पावत चेडवाक तुम्ही टू मच कसले केला रे ते तांकां सांगचे कसं म्हणा होमवर्क मस्त असता म्हणून सांगून ऍक्च्युली स्पीकिंग 2-3 वर्ष दुखून आमकां होमवर्क दिवचे ना म्हणून ना म्हण असं तशी आम्ही दिना ती माझी रायटिंग प्रॅक्टीस एक आम्ही आत्ता दिता असत कसं जाल्यार म्हणा रे पॅन्डेमिकान चेडवांक बरोच अभ्यास ना खाली आम्ही पेटेल व्हिडिओ पळोवचे PDF नोट्स पेटयता ते काढून नोट्सांक कॉपी करचे होमवर्क म्हणून रायटिंग प्रॅक्टीस ना तशी मस्त पहिली PTA मिटिंगान जाल्यार पेरंट्स म्हणाले ती तुम्ही रायटिंग प्रॅक्टीस दिव का मॅडम तांगेल हँड रायटिंग वायट जाता असं आम्ही कसं टीच डिक्टेट केल्यार ना कसं सांगला तांकां बरोवच्या जायना तशें देखून स्कुलाक दिव का म्हणले खातीर आमी तांकां आतां थोडे होमवर्क दिवचे स्टार्ट केला म्हळ्यार ओन्ली रायटींग कॉपी बरोवचकी नातल्यार कसं पळोवन बरोवचकी थोडे आमी दिवचे स्टार्ट केला तांकां आनी कसं म्हणून मस्त जाणां फेसबुक आनी कमेंट करता असाची युट्यूबान तांणी तुमी कसले क्वेश्चन्स आसला रे दे कोण फोन आर निम गेला रे तुमगेले क्वेश्चन स्पष्ट जावन आमकां कळता आनी कसले एक मुलां जाणां 2 जाणां गेस्ट आसा तुमगेले हजराक 2 जाणां लेगीत तुमी मन सोडवान उलो येता तशें अनेक आसा म्हळ्यार चेडू म्हण म्हणटना आमी सन्न चेडू म्हूण मात्र स्वल्प कॉलेजा वतले चेडूवाक काही दोरका जाता तशें म्हणटना कॉलेजा चमकल कुडले चेडूवा अर्थ कसं इन्सिडेंट म्हळ्यार फुडे पेरंट्स चेडूवांक कंट्रोला धरता आशिल्ले आतां चेडूवांक कशी कंट्रोला दवरची म्हूण पेरंट्सांक कळना कित्याक म्हळ्यार आतां कॉलेजा वतना एक तांणी एक कोणाक एक लव केल्या म्हणून धरया आतां प्रॅक्टिकल हा विशय सांगूक जाता कसले निपोवचे कसले विशय ना तशें म्हणटना त्या चेल्ल्याक एके चेल्लीक कसं कोर येता मारची वेळ
मर्च जाला कितले मरे येतात, त्या चेल्लेक मर्च जाला कितले मरे येतात, घरातून भायर घालता म्हणून सांगित बट प्रॅक्टिकली त्या भायर घालू साध्य सोय असं पुरे. आता चढ जाऊन पेरेंट्सांना एक दिकाना हातून सोडला दुसऱ्यास या परिस्थिती सांतुलान मी कशी समकोर येत की सांतुलान तंगेल मत तू कशी चांग हडेत की तर म्हणा एक पटी कॉलेज मेटल चल्ली कुडले सांतुलान त्या म्हणता ना जंडाक गिडवागे बग्गदू मरवागे बग्गीत कसं कोर येत पळा. फर्स्ट कसं इम्पॉर्टंट मला घरकडे शिस्त. एक रॉबर्ट क्लान म्हणून असं त्याला एक बारी लायक वाक्य असं व्हॉट द फॅमिली डज डझंट मॅटर. काय कितलं दुड्ड असं कितलं होड घर असं या कसले मॅटर जायना, तू कितलं टाईम चरडा लोट स्पेंड करत पळ दॅट मॅटर्स इन द लाईफ ऑफ द चाईल्ड. काय त्यानिमती कितलं टाईम तुम्ही चरडा लोट स्पेंड करता ती त्या शिस्तार स्पेंड करता ती तुम्ही कसं चरडाला एक्सपेक्ट करता ती फटी सांगून ज घरकड फटी सांगून ज वाईट वाटेर वच्चा न ज एक शिकवण आहे तू एक लाईक इन्स्ट्रक्शन फॉलो रेस्पेक्टफुली असू का देव धर्म फॉलो कर का या पुरे तुम्ही घरकड कराच सुरवे इथे म्हणा चरडू डेफ टू द ॲडवाईस. काय मला त्यांना उपदेश ऐकूच मला जायना चरडवांक उपदेश म्हणा कळ अशा ना वतात त्यांना कितलं सांगच्या मा कितलं सांगच्या ना म्हणतात ती उपदेशाक जाल्यार तांगेल दोळ केन्नाय ओपन असत काय म्हणा पळयत असतात त्यांनी त्या निमती तांक तुम्ही शिस्त शिको का शिस्तार सुरवेर होड करा ती तुम्ही त्या शिस्त दवर घे तुम्ही शिस्त दवर घेया ती त्या त्यांच्या म्हणाले मोबाईल चरडाल हातात दिवचे तुम्ही घंटे कटल्यान पळयत आणि त्यावेळी तेज करता हांव पळय अर्ध घंट पळयत जाल्यार हांव अर्ध घंट जायना कुठलं बंद करता. देव धर्म देवाल इथे म्हणा रे हांव कसल्याक देव धर्मा विषयी सांगतस म्हणा रे एक ॲडलसंट एज आया ना कुठले तांक एक आयडेंटिटी सिकींग म्हणून असं आयडेंटिटी सिकींग म्हणून तांकां हांव एक विंगड म्हणून त्यातनं तांक एक अलायनमेंट जाव का मनाक खंय मेगेले एक आयडेंटिटी म्हणून त्या तांकां देव तसल एक सेक्युअर्ड फिलींग खंय असं पळय चरडूंक चुकना ती त्या खातरी हांव म्हणजे देवालय सुरवेर दुखोवनूच एक खंयच्यो लायफांत प्रॉब्लेम आयले अशीचे के लव केस एक मारकूण येयले कसले जाताना एक सेक्युअर्ड फिलींग तांकां धैर्य दिवचें देव म्हणले एक शक्ती तांकां ते इत्या शिकाय फस्ट दुखून ते शिकोका एक रेस्पेक्टफुली गरकड हांव सांगला म्हणके आनी तांकां तुमी इंडिपेंडंट आमकां कसो प्रॉब्लेम करचो पेरंट्साल प्रॉब्लेम हांव सांगता आमकां कन्सर्न मोर आस त्या निमती आमी तांकां कॉन्सिक्वेन्स तांणी कसली चूक केल्या रे ताजी तांणी ताका कसं म्हणचे कॉन्सिक्वेन्स तांकां ताजे पेट्टू पडची पुढे आमी वचून ते पुरे समकोर येता आमी वचून समकोर येता त्या खात्री थोडे पुणी तांकां इंडिपेंडंट करा ती तूं चुकी केल्यार पळय तुका ह्या दुखी मेळटा हे आमी चेडूं आसा दिव का सोड का सल्प रिलीज कर का आनी तांणी थोडे थोडे पाठ शिकू का तेन्ना तांणी मस्त कॉशियस आसता ती न्हय जाल्यार तांकां हांव कसले करो आनी आम म्हाका हे करता मॅडम स्कुलान तूं आतां स्कुलाचे पाठ तुमी शिकयता त्या सोडून तांगेले एक व्यक्तित्व विकसनाक तांणी कशी तांकां रेडी करतात आमी म्हळ्यार तांकां लायफ स्किल्स स्टार्ट केला तांतू तांगेले सेल्फ कॉन्फिडन्स डेव्हलप करूंक विंगड विंगड ऍक्टिव्हिटी करता ती आणि तांकां मेनली कसं म्हणून सांगलं लाईफ आता आमकां पुढे मॉरल सायन्स म्हणून एक पाठ असतशी बुक बुक दवरून तांकां मॉरल सायन्स जनरल नॉलेज शिकोवचे आशिल्लें. एक दीस एक पेरंट आयली मॅडम ही सला तर बुकली स्पेलिंग तुम्हा कष्ट उंटू म्हणाले निमगे स्पेलिंग याके अद्रिंद म्हणून निमगेले मॉरल सायन्स बुकली मॉरल कलिलिके आणि कसं करचे म्हणून सांगला रे वरलेले पाठ शिकेले वरी बघप करचे आणि येऊन परवचे सो आम्ही कसं केलं म्हणून सांगला रे मॉरल बेस्ड स्टोरीज सांगचे स्टार्ट केले आणि तांतूल मॉरल तुम्ही तसलेच सिमिलर मॉरल शिकून येया ती आणि दॅट मॉरल इफ यू कॅन इम्प्लिमेंट इट इन युअर लाईफ तुम्ही कशी इम्प्लिमेंट केला म्हणून येऊन आमकां क्लासांत तांकां एक स्पीकिंग ऍक्टिव्हिटी दिवचे स्टार्ट केले या मॉरला रे तुम्ही तुमगे लाईफांत तू आजी एक हेल्पफुलनेस म्हणून आस म्हणून जाला रे कितले जणां तुम्ही हेल्प केला त्या पुरा हे करचे सांगल्या तुम्ही ऑनेस्ट अस म्हणून जाला रे तुम्ही ऑनेस्टी कशी तुमगे लाईफान दाखयला त्या येऊन तुम्ही क्लासा उरलो का म्हणून सना सना स्पीकिंग ऍक्टिव्हिटी करता तुम्ही आता म्हणले दोन तीन वस्तू होमवर्क पुरे दिवचे नज म्हणून तशी मारू नज म्हणून यायला आयला करेक्ट जाल्यार एक अभिप्राय कशी असं म्हणा रे मारला निमित्त म्हणा मारचे आशिल निमित्त पुढली चेडूं पुरे भित्त आशिल्ल्याची भिवून पुढे शिकता आशिल्ले म्हणून एक अभिप्राय असं आमकां मारला पुढे सांगता
तशी म्हणताना त्या एक एक रूल्स चेंज आहेत म्हणून तुम्ही कसे दिसता पुढे एका तुम्ही हेडमिस्ट्रेस म्हणून किती वर्ष सर्व्हिस केले मॅडम 14th इयर आहे वर्ष 14th इयर एक 10-15 वर्ष पुढे मारुक प्रय आशिले आशिले राईट तशी म्हणताना चेडू सांगता की नी ओडी रिपर वागेल ना बिगिनिंग हा मिगेल पॉलिसी कशी म्हणा बिगिनिंग दुखून हा मार्च अभ्यास ना तशी एक दोन टीचर रॉबर्ट्स मॅडम अनस्तान एक दोन पेरेंट येऊन त्यांनी कंप्लेंट केला इवर ಹೊಡೆಯುವುದಿಲ್ಲ ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಕೇಳುವುದಿಲ್ಲ ಐ ಬಿಲೀವ್ ಮೊಗಾನ್ ತಂಗ ಶಿಕೋಚಾ ಜಪ್ತಾ ಮುಂಚ ವಿಷಯ ಪೂಡಿ ಕಶ್ ಮನ್ ಸಂಗ್ಲ ಆಮಿ ಸಾನ ಅಸ್ತಾನ ಕಸ್ಸನೆ ಸಾನ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಜಲ್ಲಾ ರೀ ಸ್ಕೂಲ್ ಅಂತ ಮಿಸ್ ಸಾನ್ ಬಿಷ್ಟೈಲಾ ಮಳಾ ರೀ ಗರ್ ಕಡೆ ಚಾರ್ ಪೆಟ್ಟು ಚಡ್ ಪಡ್ತಶಿಲ್ಲ ಆತ ತಶ್ನೆ ಸಿಂಗಲ್ ಏಕೇಕ ಚರಡು ಅಸ್ತಾ ತಿ ಇತ್ಲಿ ಪ್ಯಾಂಪರ್ ಕೊಂದವರ್ ತಾ ಮಳಾ ರೀ ಸಾನ್ ದೊಳ ಗರ್ ಕರೆಲ್ ಮನ್ ಗರ್ ಕಡೆ ಚುನ್ ಸಂಗ್ಲಾ ರೀ ಬಿಗ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಇತ್ತು ಆಣಿ ಮೋರ್ ಓವರ್ ದಟ್ कसं म्हणून सांगलं तंगेल चरडू मारून नज विंगडाल चरडू तुम्ही पण इश्कोर का ते एक ॲटिट्यूड असं ते एक ॲटिट्यूड असं त्याला आता ऑल ओवर हा टीचरसा कसं सांगतो म्हणा रे चंदायरी सांगाती हा तू लावचा ना स्ट्रिक्ट आणि त्यामगेले की कॉर्पोरल पनिशमेंट त्यांनी अंडरटेकिंग घेतात आम्ही त्यांना रिपीटेडली सांगतात एक एक पटी कसं जात म्हणून सांगला रे टेम्पर लूज जाता म्हणा रे करतात ते आम्ही आता ॲब्सोल्युटली रब्बायला दललेला तर कसं नाही मागे त्यांना आपण आम्ही ॲडवाईस करतात बोलून जी म्हणून सांगतो मॅडम तुम्ही आता मार्चच्या विषय तुम्ही कम्प्लिटली अगेन्स्ट आहात आणि कसं म्हणाली चलडू आंग संसाना डॉक्टर्स ला वर्ताना तर डॉक्टरां सुरेख चढती निमूज कसं म्हणाली चलडा का तुला अम्म मारतो अम्म कोर्टा गेला म्हणते कोर्टात अपराधी जर्ज निम्मित पोलिसांनी मारतात तशी डॉक्टर्स चलडू आंग मार्च विषय पुरे ऑलमोस्ट हा पडेल कडे पुरे त्यांनी अगेन्स्ट म्हणताना कसं लायक मारून नज गरकड जेला रे म्हणाल तुम कसं दिसतात जे म्हणा रे मस्त्यान पेरेंट्स पळयता असं म्हणजे खंडित पेरेंट्स मारतात चलडू आंग चिकनी म्हणली कुडले मारून नज कसं लायक म्हणून दिसतं तुमका मारून नज इथं म्हणा रे खै देह पेटू लागतो पळ सन प्राय रे ते मना लागत के ते मनान तू दवरतात ते चरडू कितले वर्षा फुड तुम्ही मार नसो एक आता एक सन चढ मस्त तांतो सायकोलॉजी ते हे असं स्टडीज कसं म्हणतो म्हणा रे तुम्ही एक दोन वर्षा चरडा मारला जाला रे 20 वर्ष जतन जाला रे तो म्हण त्यातनं तू मग मारलेलं नव्हा म्हण इथे म्हणा मारलेलं पेटू तांगेल मना दवरतात आम्ही लेक उपरत मारले ताजे पेट्टू गेलो विसरले वरना ती मनान तू प्रभाव जाता ते विंगड विंगड रीती प्रभाव इथं एक तांक ते मारले मनशावेर मक्क दुःख येले म्हण सांगून ते एक द्वेष दोन्हीचे मक्क इन्सल्ट केले म्हणा रे हांव एक इंडिव्हिज्युअल मक्क मारून ते एक होड जाता रे एक 7 क्लास 8 क्लास 9 क्लास चरडू हांव मारली म्हणून जाल्यार तांक सुरयेर येवचे हांव इतलो होड मक्क मारली मू कशी मारले हे येता मागीर तिन्हीचे मार न्हू म्हाका आनी कसो सम करता पळया म्हळ्यार एक हट येता ह्या तीन विविध रितीचे येता ताचे बदलाक मॅमान म्हळ्यार म्हण हांवें तेश बिलीव करचे आतां चेडवा मातशें गती ना कसो कसो मातीन पेट्टू अदकिंत हेच्चू कळवा समज हांव तेणी म्हण हांव म्हणटा आसना आं इन्स्ट्रक्शन्स जाल्यार आमगेल प्रॉब्लेम आसा आमगेल कम्युनिटी म्हण न्ही सकड कम्युनिटीक हेच प्रॉब्लेम कसो कसो आमी ॲज पेरंट्स आमी एनकरेजमेंट इन्स्ट्रक्शन चड दिवं का जाल्यार आमी करेक्शन्स चड दिवचे आमी तूं तें केलेलें समना ह्या केलेलें समना तूं वाजी न्ही तें पळय तूं वाजी वाजल्यार तुका सांग एक पंत सांग उपरो ती दोनी पंत तूं वाजी ना ना तुका मोबायलान घडी घालून दिता वो ते हेंच म्हणटा ते आमी कोण असलें म्हणटात तें आमकां खबर हें सोन तेका तरी ॲज अ पेरंट आमी समो आलोचन करता आमी एनकरेज पळय तूं शिकल्यार कितलो लायक गो तसो तुका दीस एक सदां एक एक म्हयनो सांगून पळय ती चेडवांक ता यू आर द बिगेस्ट चियर लिडर ऑफ युअर चिल्ड्रन पेरंट आनी कशें करचो चेडवांक एक एनकरेजमेंट हाडची म्हण की करता तेन्ना तांकां दिसता आनी बारी प्रीती करता चेडवांक कित्याक सर ते प्रीती हांव केन्नाय घालता टिचर जेवो पेरंट जेवो चेडवां जावका जाल्यार तितले प्रीती कशी स्ट्रिक्ट पेरंट आतां भितर येवका ते प्रीती म्हळ्यार कसले कर म्हणाल न्ही जाल्यार तूं चांग करना कुडल्या अम्मा खुशी जाता मॅगेल स्टुडंट्स हांव सांगता ना आय एम अ टिचर म्हणा मॅम यू वील बी हॅपी वेन आय गेट 100 निमगे तल चेडू आस कळवा ते तांकां आमगेले वयर प्रीती आशिल्ली निमती त्या निमती कसो मार्ची करता पळय ताजे एक्झॅक्ट ऑपोजिट चड प्रीती करता त्या निमती त्या ट्राय करा ती टिचर विचार सांगला मॅडम कसं म्हणाले मारला रे तांकां पेट्टू देहा बशी मना चड पडता म्हणून आतां तुमी पेरंट वही म्हूण जाल्यार तुमकां हे रियलायज जावन अशें पुरो वही ते तुमगेले चेडू आनी करचे तुमगेले एटिट्यूड म्हळ्यार तांगेले गूण पळयताना तुमकां वही म्हूण दिसता तुमी आलोचन करता जाल्यार विशय आनी आतां कोण ऑन केला की मोबायल की टी व्ही की ऑन केला की तुमकां कोपा सांगता
तुगे तुम नंबर दिसता आसा त्या नंबराक कॉल कर न्हू. कसले एक पेरंट्सा विशीं टिचर्सा विशीं कशी एक संबंध उरतोच का एक चेडवांक कशी आमी पळोवपाक जाता घर कडेन एक तुमगेले चेडवान कोचे तसले एटिट्यूडान तूं तुमी कशी बदलावन हाडयत हें पुराय आमगेल्या गॅस्टा लागी निमगू येत तुमी खंडीत ही फोन करायची तुमकां तुगो फोन नंबर आमी एक ऑपॉर्च्युनिटी दिला. दोनीचे टिचर दोनीचे आतां स्कुलान शिकयताचे शिकयता म्हणून लायक मार्क येवं काय हें पुराय आमी सांगताचे तशें म्हणटना त्याच तांगेले मात बेसून बेसून आतां आमी एग्जाम रिजल्ट आयली कुडले आतां आमी अर्थ पळयता आसा मस्त चडला चेडवांक समज सुसायडाची एक मनस्थिती म्हणल्यार पूड ते मनस्थिती नाशिल्ले सुसायड म्हणल्यार विशय नाशिल्ले म्हण चेडवांक सन्ने ज्या सांगच्या अर्थ पळयल्यार सत्ता अठ्ठा क्लासान कसं म्हण कलता कसं कारण आशिल्लं एक ओवर एक्सपेक्टेशन फ्रॉम द पेरंट्स मेन थिंग तूं इतले मार्क काडका एक अर्द मार्क मिगेल क्लास आयक हांव तिनी क्लासा टिचर जावन आसतना एक चेडाक पॉयंट 0.25 कितले 0.25 मार्क उणें येयले ह्या नमुने रडली ती चेल्ली कशी पूण कोण म्हाका हांव पांय धरता दम्मा येदा काय म्हाका मार्क दी म्हण हांव म्हणलें तुगेले मिस्टेक आसा म्हण सांगून म्हाका घरकड मारता ती म्हाका प्लीज तूं मार्क दी म्हगेले फुल्ल मार्क दी म्हूण मॅडमाल्या घेवन चमकली मॅडम हांवें कन्विन्स करूं ट्राय केलें ना मागीर हांवसो फोन कोण आपयला हांवें आपूण सांगलें तूं हे नमुने प्रेशर घाल्ला रे की ना तिनी क्लासाक काल मार्क गेलेले त्या चेडू त्या नमुने तूं कितले प्रेशर आसा म्हण आलोचन करी तितले प्रेशरार ते चेडू हें करता मागीर ते चेडा कन्विन्स करून कावन्सील करून आमी मार्क आमी मेनली कसं म्हण सांगला चेडू फेल्युअर शिकयना ती यू हॅव टू विन यू हॅव टू कम फर्स्ट यू हॅव टू गेट 90% यू हॅव टू गेट 100% तेच आम्ही पळयता शिवाय इट इज ओके टू लूज त्या कॉन्सेप्ट ना आत्ता कालांत केलो पेरंट्स असा ती ना म्हणा पुरा जण तशी ना ती केलो पेरंट्सान कसं म्हणा यू हॅव टू कम फर्स्ट सेकंड इज नॉट एक्सेप्टेबल त्या करताना ते चेडाल मातयेन तूं तितलं प्रेशर येता ते फर्स्ट मेळू जायना आपणे तितली कॅपॅसिटी ना म्हणताना इट्स कम्स टू द प्रेशर जाता अनेक विषय कसं म्हणा पियर प्रेशर एक पेरंट चेडवांक जाय जाल्यार तशी दूड दिवचे पॉकेट मनी बँक अकाउंट कोण खर्च खर्चूच आसा सोडी म्हण तेन्ना प्री पियर्स आसता तांणी भायर वचून तांणी स्पेंड करताना करताना द चायल्ड एक्सपेक्ट्स हर ऑर हीज पेरंट टू तितले दिवच्याक निमगिता ते पेरंट्साक ताकत ना पाप दिना म्हणटना ते फ्रेंड सर्कलान तांकां एक इन्सल्ट ताजे निमित्ती केलो सुसायड केलेलो आसा ते पावना तिले अरे रिसेंटली म्हाका दिसता हांगा कोण एक नेबर आहा ते इंटरनेट इंटरनेटा विशयान कसं एक चेडांनी वी वर शॉक मोबायल दी न्ही म्हूण सांगून सुसायड केले तशी साना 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 विशय आहा जाल्यार पळय ओवर हाजे निमित्त जाता पेरंट्स आलुटता तांगे लेवल आवचा पळोवचे एक रिसेंटली आमगेले एक आमगेल्यान तर आमी बर्थडे सेलिब्रेट करना ती तुमगो तशा पळय फस्ट एक बर्थडेक एक चेडान पुरा जाणांक ते 100 रुपया ते कॅडबरी चॉकलेट पुरा जाणांक वाटले त्या वेळार डब्बोचे विशय नाशिले हांव सो आपूण सांगले हांवें दिवं नुका ती म्हण नेक्स्ट डे अनदर चायल्ड एक सगळे पॅकेट तांत दोन बगे खारा दोन बगे स्वीट बर्थडे वाटिले तिन्ही दिवस एक पेरंट आयले मॅडम मेगेल चेडू स्कूल आयोच्यो आयकन म्हणून नेक्स्ट बर्थडे येतना तांणी त्या दिला हांव दिला म्हाका तांणी मॉल बांदिता ती मेगे म्हाका काय तितले घेवन दी म्हण तांणी पाप कश्टार फीज बांदूचे बुक थंय हाडूं जायना ते चॉकलेट 1 रुपया चॉकलेट दिवचे थंय जायना तांकां तशें हांव एक रूल हाडले तुमी पुरा बर्थडेक ऑर्डर कसं गिफ्ट हाडू ना चॉकलेट दिवचे ना सिंगल 1 रुपयाची कॅडबरी म्हूण थोडे पेरंट्सान उलोवचे सुरू केले मॅडम हा कॅडबरी कंपनीचे कमिशन आस दिसता म्हूण नाही जोक्स अ पार्ट सो मागीर मॅनेजमेंटा विशय कळ्ळे नंतर तांणी म्हणलें नाका एक कळ हांकां असो युनिफॉर्मिटी म्हणल्यार युनिफॉर्मिटी ते म्हणल्यार कितले सांगलां केलो पेरंट्स आयकना ती शो ऑफ ऑर्डर पेटोवचे लायक पॉश ड्रेसीस घालचे तसेच पुरा कोण पेटयताना दुर्बळ पेरंट्सांक ते अफोर्ड करू जायना ते चेडूं इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स फील करता ती तसेल केलो केसीस आसा आतां कॉलेजीसान फंक्शन्सांनी जाताना कंडापट एक्सपेन्सीव ड्रेसीसांनी घालून येता ती केलो जाणांक ते आशिल्ले ड्रेस घालून वचुका जाता त्या वेळार डिप्रेशन तशें जावन केलो केसीस जाल्लेले आसा आनी तुमगे लागीं पुराय नमुने केसीस येता पेरंट्स तुमी स्टुडंट्स टिचर्स म्हणटना तशें म्हणटना कंपेरिजन ही एक व्हड एक प्रॉब्लेम रोबला जाता म्हणल्यार एक स्कूल म्हणटना पुराय नमुने हांणी सांगिल्लें म्हणकेची एक दुडवाळ अशें पुरो दुर्बळ अशें पुरो मिडियम क्लास अशें पुरो एक घरकड तुलनाची ताका पळोवन शीक हक पळोवन शीक हिक पळोवन शीक तिगेले मार्क पळय हक पळय ते कितले वायट कंपेरिजन ते तुलना तांकां बसून त्या कंपेरिजनां मात्ते बसता कितें मात्ते बसता
तेकत्री कंपैरिजन वेरी बॅड स्कूला स्वतः युनिफॉर्म म्हणून कसला येईल स्कूलाक ही त्या म्हणारी घालणे तर एकलो लायक घालणे येऊच्या पण त्या नका इक्वल एक ऑब्जेक्टिव्ह या सर्वेरी टीचर जेव पेरेंट जेव कोणे एक अंडर वन हेडिंग ऑर ऑब्जेक्टिव्ह आम्ही चेडवा होडकोर का टीचर ऑल ऑब्जेक्टिव्ह कसं म्हणारी हंगा येईल पुरे चेडवा आम्ही शिकवायची या मात्र थंय कंपॅरिझन ना तू चड शिकता अस तो उणी शिकता अस म्हण कुडले मागीर नेक्स्ट लायन एज अ टिचर कसो कसो तू तागेल्या देखून सेल्फ तू ताका हेल्प करी तू तागेल्या देखून शिक थंय एक पियर ग्रूप तांणी करून घेता ती तांणी लर्न करतात विना अवनन नोडी कली नीन यावदकू प्रयोजन इल्ल नाही स्वल्प कष्ट आगता उंटल अवनंद कली मागेल म्हणजे तू तक शिकयला रे तू तक शिकयला रे तुका आय लायक थंय तांणी फ्रेंड जाता ती हे दोनी ग्रूप करचो थंय त्या कोरका घरकडे पेरंट्सान कसं कोरका तांणी तो आपलं मलगड ताणें कितलें लायक अर्थ एक पेरंट मेळ्ळें मागीर मलगड पूत बुदोवंत बारी बुदोवंत शिकू न्हू एन आय टी के खंय इंजिनियर जावं न्हू लायका मार एका प्रेजन म्हणून तागेले द्राक मलगड भावा थंयच आयली कंपेरिजन आगेलें तोंड इतलें व्हड जालें तें आयकना फुडलें हें करता ती हांव म्हणचें मलगड भावान कंपेरिजन दिवचे बदलाक तूं सांग तूं बुदोवन जावक न्हू पूण तूं कितलें लायक आशिल्लें 85 असो 65 पूण तूं 65 काणां आशिल्लें आतां त्या 50 येता असो तूं आत्तां 65 काडू तुका ताका तक कंपेर करूं सोडा ती तुमी त्या वांगडा घालून कंपेर करता असो ती ताजे बदला ताका तो कंपेर करूं दी आतां 60% पूड आयला जाल्यार आतां 50 येत जाल्यार तूं पळयात 50 येता असो पूण तुका 60 येयन तूं 60 घे हें सोडू पूड तुका 60 आयल्या तेंचे प्रयोजन ना ताका पळय 90 आयला म्हूण विंगडा कंपेर करचोण स्वंत तांकां तेन्ना सेल्फ एनालिसीस चेडवां हांव चांग जावका म्हण आलोचन करता ती विना हा आमी आतां दिता आशिल्लें ना तूं तागेल म्हण की जावका त्या लायन न्ही तूं चांग जावका हें तांगेलां तो आमी डेवलप करूं पळोवंक सांगू करेक्ट एक एका विशय तुमकां कळटा आसा म्हणलें लेखता कंपेरिजना विशय कंपेरिजन जाल्यार चांग कंपेरिजन सांगल्या कशी आसा काय म्हणून सांगू न्हू त्या कोर येता जाल्यार विंगडांक पळोवन शीक म्हणून त्या एक मानसीक जावन तांगेले कितली प्रभाव जाता म्हणून क्लियरली सांगल्या त्या तुमी अर्थ कोरका जाल्यार विशय आनी कशें म्हणून आत्तां तूं वॉट्सएप ग्रूप म्हूण जाता टिचर्स जालेक स्टुडंट्स जालेक वॉट्सएप ग्रूप जाता एक सहवास दोश म्हूण आसा म्हणल्यार चांग आंबे वटेन एक कुसल्यार पुरे कुसता तशें म्हणटाना पेरंट्स जालेक ग्रूप तांणी केले म्हणटा जाल्यार एकल्यान टिचर आसा उरली कुडले पुरे वय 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 ती समना हे समना त्या सूट जाता तशी टिचर्स ग्रुपान दिवं अशें पुरो पेरंट्स म्हणटना हे आतां पेरंट्स आनी टिचर्स जाले कशें संबंद वाडोवचे मस्त तुमकां दिसता की आतां तत्तावळी पेरंट्स आनी टिचर्सा विशीं कंप्लेन करचे एक मिटींग म्हणली कुडली एक तुमी कसले एक मिटींगा चांग विशीं सांगता तशी एक दोन तीन ओपोज असताची आसता तशी त्या पुर्तुगान चोळून येतास की आतां ते चड जाला की आतां केलो स्कुलान तूं पेरंट्सान तांणी ग्रुपय करूं नज म्हूण सांगला ना आमगेले पेरंट्साल ग्रूप आसा म्हळ्यार क्लासा स्कुला ग्रूप आसा पर्सनल एक्चुली मुगेले ओपिनियना प्रकार पेरंट्स आनी टिचर्स म्हण सांगल्यार बायसिकल आहा दोन चक्र आसल्या वरी दोनी एकल चल्ल्यार मात्र ते सायकल मुखार वता तशें तांणी कॉर्डिनेट करून शिकयल्यार 50% टिचराक रेस्पोन्सिबिलिटी आसता शिकोवन सोडता तितले 50% पेरंटाल कॉपरेशन आसल्यार ते चेडवाल एज्युकेशन लायक जावन वता पेरंट इनवॉल्वमेंट आशिल्ले तितले चेडू लायक शिकता आनी म्हळ्यार मुगेले चेड मुगेले आम येता मुगेले आम शिकयत म्हाका मुगेले आम कसो म्हूण इंट्रस्ट दाखयता म्हूण मागीर कसं म्हणून सांगला रे टिचर्स एक 50-40 चेडूं आसतना चुकी जाता टिचर्सां निमित्त हांव सांगना की परफेक्ट आसत म्हणून ऑल ऑफ अस डू मिस्टेक ह्युमन बिंग्स तेंची एक सान विशय दोन होड करचे डिस्कशन करचें करतना टिचर आले की थोडे हर्ट जाता हांव इतलें तुमगेले चेडा खातीर करता एक मिस्टेक म्हाका येवन सांगल्यार हांव करेक्ट करून घेवन वता त्या तुमकां सांगू खंयचे अवकाश मेळटा पेरंट्सांनी उलोवता पेरंट्सांनी येवन डायरेक्ट टिचर आले उलोवत सांजेचे येवन ताका टायम आसा वॉट्सएपार पर्सनल मेसेज एक डाउट आसल्यार पेटयता तुमी एक पॉयंट सांगले इतले चेडू आल खातीर करताना आमकां एक इगो हर्ट जाता त्या पेरंट्साक कोळ करना वय त्या कोळच्याक तुमकां ऑपॉर्च्युनिटी आसता म्हणजे हाजी मुखांतर तुमी सांगयात ते कसं जात म्हण सांगला हांव म्हणजे कसं म्हणलं पेरंट्स जाल्यार रिक्वेस्ट मिस्टेक जाता येवन टिचर आले की पळय आमकां मिस्टेक जाला हें करेक्ट की हें करेक्ट तुमी न डाउट क्लियर करून घेवं कंपेर करचे ब्लेम करचे करताना रिलेशन वायट जाता ताजे बदलाक मॅम हे एक म्हाका डाउट आसा हे वय
तुम्ही मागील डाऊट क्लिअर करू शकता. बाय करेक्ट ಸರ್ ನೀವು ಡೈರೆಕ್ಟ್ ತೊಂದರೆಯಲ್ಲೋಚೆ ಮಕ್ಕಳಲ್ಲೋಚೆ ತಾ ಪೇರೆಂಟ್ ಅನ್ನ ಸಂಚೆ ನಿಮ್ಮ ವಿಷಯದಲ್ಲಿ ಅವರು ಹೀಗೆ ಮಾತಾಡಿದ್ರು ಮೊದಲು ತೆನ್ ಮನ ಅದೇ ಕೋಡ್ ವರ್ತ ಕಿತ್ಲೇ ತಾನೇ ಲಾಯಕ ಸೋತಿ ಮನ ಏಕ ಚಿಕ್ಕೆ ಚಿಕ್ಕ ಪಿಚ್ಚ ಆಮಿ ಹ್ಯೂಮನ್ ಬೀಯಿಂಗ್ಸ್ ಮನ್ ಹರ್ಟ್ ಜಾತ ತೆ ತಾನೇ ಮಂತಾ ತಿ ಮ್ಯಾಮ್ ತೆಚರ ಡಾ ಕಿತ್ಲಿಕಿ ಕಷ್ಟ ಜಾತ ಅನ್ ಹಾವ ಪ್ಯಾಂಡೆಮಿಕ್ ಅಳ ಜಲ ಹಾಣ ಬಸೋನ್ ಹಾವ ಶಿಕೇಲಾ ಅತ್ತ ಪೇರೆಂಟ್ ಅನ್ನ ಶಿಮಿಗೆಲ್ ಮಕ್ಷಿ ತಾನೇ ರೂಮರ್ ಕರ್ತಾನ ಬೇಜಾರ್ ಜಾತ ಅತ್ತ ಯಾಯಲಾ ರಾಮ್ ತೆಚರ ಡಾ ಸಂಜಿತಾ ಬೇಸುನ್ ಶಿಕೋಚ ರೆಡಿಯಸ್ ಅಸ ತಿ ಟೀಚರ್ ಶಿಕೇತಾ ತಿ ತಂಗೆಲ್ ಫ್ರೀ ಪೀರಿಯಡ್ ಬೈಸುನ್ ತಾನೇ ಶಿಕೋನು ಎಕರ್ತಾ ತಿ ಆಮ ಪೂರ ಟೀಚರ್ಸ್ ಎಕಲಾಕಸ್ ಮುಂದೆ ಸಂಗನ ಕೆಲವು ಥೊಡೆ ಶಾರ್ಟ್ ಟೆಂಪರ್ಡ್ ಅಸತಿ ಥೊಡೆ ತನ್ ಶಾರ್ಟ್ ಟೆಂಪರ್ಡ್ ಅಸತಿ ಮಳಾರಿ ಕಷ್ಟ ಗೊತ್ತೂ ನತಿಲ್ ಟೀಚರ್ಸ್ ಅಂಕ ಚೆಡು ಅಲ್ಲ ಕಳ್ನ ಏಕೆ ಪಟ್ಟಿಗ ಡಿಫ್ರೆಂಟ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ಸ್ ಕಳ್ನ ತೆದ ನಮಗೆ ಅಸಲ್ ತನ್ ಟೀಚರ್ಸ್ ಸಂಗ ಟೀಚರ್ಸ್ ಅಲ್ಲ ವಚನ ಉಲ್ಲ ಮಂತಾನ ತೆ ನಾಚಿ ಮನ್ ಒಪ್ಪನ ಅದ ಕೆಲವು ಪಟ್ಟಿ ತೆ ವೇಳ ತನ್ ಮಿಗಿಲೆ ಅವನ ಅಪ್ರೋಚ್ ಜರ್ತಾ ಇದೆ ಅವ್ನು ಟೀಚರ್ಸ್ ಅಪ್ಪನ ಕನ್ವಿನ್ಸ್ ಕರ್ತಾ फीस देऊन स्कूल अपेटायचं असं आणि शिकोच पुरे तांगेल काम फीस देऊन हा गरकड कसाला शिको का या एक ॲटिट्यूड पेरेंट्स एक ग्रुप दोन्हीचे हा शिकेल कॉमर्स आता तांगेल सायन्स मॅथ्स मक्क कळतव हा आर्ट्स केलेलं एक अंदांची क्लास शिकेल पीयुसी मक्क आत्ताच पुरे नवे नवे ट्रिग्नॉमेट्री आयला जॉमेट्रिक प्रोग्रेशन आयला त्या पुरे अमक नाचिले हा कसं शिकवचे पुरे तर टीचर शिकव मागच्या जायना म्हणून तिन्ही ग्रुप ऑफ पेरेंट्स कसले असो टीचर आले लिंक दवरतात पण मक्क गोतस की ना आणखी एकही हा फीस देऊ ना शपरो ज्याला मेगेल चेडू कशी त्या टीचर कशी हेल्प करतस पळ तक हा एक्झॅक्ट कॉम्प्लिमेंट जाऊन वचका म्हणाले आम्ही सकडे ह्या तिन्ही ग्रुप ऑफ पेरेंट्स मात्र त्याच्याडा हेल्प करतली गुड पेरेंट टीचर रिलेशनशिप बंदूक आम्ही सकडा मेगेल रिक्वेस्ट सकडे आम्ही तिन्ही ग्रुप ऑफ पेरेंट जाऊक विना हा फर्स्ट ग्रुपाचे नाही सेकंड ग्रुपाचे नाही सन एक्झाम्पल सांगत हा मस्कत आशील 23 इयर्स ते असताना एक दिस एक मुस्लिम भाईल मिनशी आयली भितर येऊन मॅडम मक तीन चरडू हा केरळाची एक चरडू कितले एका क्लास आणि कसं की प्रायमरी तिथला लागी लागी तीन चरडू हा तू क्लास करत अयो हा सिनियर सेक्शन 11th आणि 12th बायोलॉजी करच्या त्याकत्रे हा म्हणे पण हा बायोलॉजी प्रोफेसर याना मॅम तू शिकत नका तानी येऊन तुगेल घरकड हो ते मुला बसताली ती तांक कसले डाऊट असले तू सांग इत्या म्हणारी मेगेल बम म्हणून दोन्ही क्लास शिकेल हा स्कुलाक वचें तानी केरळाची हा वचें जाल्यार म्हाका एक आश आसा मागीर चेडवान शिकू का म्हणून म्हाका तांकां कसली हेल्प करूं जाय तांणी ती तांणी बसून बरो वती तांगे तांणी तुका बाद दिना ती कसलीय तांणी निमगेले सांग आनी करेक्ट 7 घंटे हांव सदां तुका फोन करता तूं तांगेले विशय म्हाका सांग तांकां पाय परिक्षा अशी आसा कसलीय तूं सांग ते पुरे हांव पळोवन घेता म्हणून बट मग तुम्ही नमगाना ती शिकना ती लावस्ती 10th ताई हांव ते चेडू अंक म्हाका तिगेले ते एन्थुसियाजम पळोवन कसं एक हांवसू आपण शिका न्ही जेला चेडू अंक 7 घंटे म्हणता ही गेल सदा फोन या चेडू आन वच्यू न्हू तन 4 घंटे म्हणता न्हू फोन मॅडम कसं की म्हाका मल्याळम गोत असं ती म्हणाली हांव म्हळ्या पळय एका क्लासा ट्युशन टिचर आले वरून घाली मॅम म्हाका मल्याळ मात्र गोत अशें म्हाका विंगड भास गोत म्हाका मल्याळ गोत असं म्हणाली तुका त्या भास गोत आशिल्ली ती तुगेले आयली म्हण हांव 7 घंटे म्हणताना मॅडम तांकां कसले हांव घरकड बरोसूच आसत तितले ताई म्हळ्यारी 10th पावता ती निमगुचे वाय वा म्हळ्यार कसं न्हय तो चल म्हणता साजी वाय वा म्हणून ते तितले ती शिकली लॅब आजी तिगेल तीन चरडू शिकना ती लावसुले तीन चरडू मलगडो महिंद्रा कंपनीन तू मेन हंत भितर तो मॅकॅनिकल इंजिनियर जावन दुव हांग यनपय हांतात एम डी करता आस अनेक पुतू इंजिनियर तीग जाण हांव म्हणचे पेरंटाल इनवॉल्वमेंटा निम ती कशी चरडू वयर येता ती म्हणाले एक एक्झाम्पल पुढे एक आणि तुमकां एक कालगंट आसा फोन करूं करतले आनी करेत एक कमेंट आसा वाजिता हांव दिव्या पै शणी म्हणून कमेंट करता आसा क्वेश्चन न्ही तांगेले बहुशा तांगेले उत्तर सांगला आय एम सो ग्लॅड दॅट वी आर फायनली डिस्कसिंग अबाउट हाऊ वी शूड बिहेव विथ चिल्ड्रन अपार्ट फ्रॉम हिटिंग इन द नेम ऑफ ॲड्रेसिंग द मिसबिहेवियर वी शूड ऑल्सो फोकस ऑन इन्स्टिलिंग कॉन्फिडेंस बट सपोर्टिंग टू लेट देम डू देअर मिस्टेक्स अँड let them express their thoughts it's heartening that lot of children grow on to become adult who do not know to express the reason for their
फ्रस्ट्रेशन अँगर सॅडनेस ग्रेट इनिशिएटिव्ह म्हणून सांगून दिव्या पै तुम्ही सांगितले उत्तर बसत आणि सांगता असायची तशी मस्त जणां अप्रिशिएट करता असायची तुमकां एकदम मस्त जणां धन्यवाद तशी तुमकां कसले डाउट्स असले आणि काल घंटे असा कॉल करून तुम्ही उल्लो येता तशी आता पेरेंट्स झाले तुम्ही विषय सांगले टीचर्स झाले टीचर्स सांग तांकांय प्रॉब्लेम अस आता हांव हें पुरे हें फिल्ड आशिल्ली निमती हांव पेरंटाक एड्रेस करता टीचर्सांक एड्रेस टीचर्सांक प्रॉब्लेम कसो म्हळ्यार हांव काल टिचर्स ग्रुपांत हें सांगिल्लें तांणी तांकां आमकां सांबाळूं ना आमकां मस्त काम आसा घरकड इतलें दडबडेन घरकडचें टेंशन आसा घरकड तांक चेडूं आसा ती घरकडचे प्रॉब्लेम हें पुरें घेवन येताना त्या प्रोफेशनाक तांणी जस्टिफाय करतना त्या खातीर सुरवेरी क्लासा भितर तुम्ही टिचिंगा वत्ताना त्या प्रोफेशना वयर एक पॅशन म्हण आसा भारी प्रितीन तुम्ही केन्ना करता पळय तेन्ना मात्र सांबाळू हिजाव काय जाल्यार ताजे वयरी डिपेंड जावन आसा बेस्ट टिचराक कोणें सांबाळ दिना म्हणटा वे दिना म्हणा ती तेची त्या खातीर प्रत्येक हें पुरे प्रोब्लेम घेवन क्लासा वच्चे नाका ती तेन्ना तुमकां मॅमान म्हळ्यार म्हणके क्लासान कोणें उरलें आनी कोप येता मिटिंगान तूं हेडमिनिस्ट्रेसान जेवो प्रिंसिपलान जेवो आ केलां आनी म्हण कळ्ळें आनी कोप सुरू जाता एश्टू केलां ಎಷ್ಟು ಕೆಲಸ ಮುಂದೆ ಜತ್ತ ಗರ್ಕಡೆ ಯಾನ ಕೂಡಲೆ ಅನ್ಸ ತೈ ಕಾಮ್ ಕೊರ್ಚೆ ಯಾ ಪೂರೆ ಫ್ರಸ್ಟ್ರೇಷನ್ ಆರಿ ಯಾ ಪೂರೆ ಫ್ರಸ್ಟ್ರೇಷನ್ ಕಾಡು ವಚ್ಚಿ ಕಡೆ ಚರಡು ಅಲ್ವೇರ್ ಕೋಪೆತ್ತ ಪೇರೆಂಟ್ ಅಲ್ವೇರ್ ಕೋಪೆತ್ತ ತಕ್ಕತ್ರಿ ಫಸ್ಟ್ ಕ್ಲಾಸ ಭಿತ್ತರ ತನ ಯು ಬಿ ದ ಬೆಸ್ಟ್ ಟೀಚರ್ ತುಗೆಲ್ ಪ್ರೊಫೆಷನ್ ಬಗ್ಗೆ ಮಾತ್ರ ಆಲೋಚನೆ ಕರಿ ಹಾವ್ ಇಕ್ ಟೀಚರ್ ಮಕ್ಕ ನಮ್ಮ ನಂಗ ಬಸಿಲಿ ಇತ್ಲ ಚರಡು ಮಕ್ಕ ಐಕೋ ಚಬಸ್ಲ ಅಂತ ತಂಕ ಯಾ ಪೂರೆ ವಿಚಾರ ಮಕ್ಕ ಬಾಯರ್ ದವರ್ನು ಹಾವ್ ತಂಕ the most interesting class I'm going to deliver today mon prati class avitar tane aalochan karun vachati ta charadu ang te radiate jat ta ni chad o teacher kitla happy happy jaune nam class karta sa tum te advisor mon kanche present ache ha ma te honorary service academic advisor tum kon asa ke te tum school ak pre academic advisor mon avach advise karta the like counselor as for all the psychological problems and the learning disabilities mast jala charadu ala tum kasala guide tummi teacher sal meeting an pare sangta asta सांगता आसता ती आपूण तांकां पर्सनली कावन्सील करता हांव टिचर्सांक मॅक्झिमम टिचर्स दे फॉगेट अबाउट देर प्रॉब्लम्स आउटसायड द कंपाऊंड एंड कम इनसायड दे क्लासीस आर लायव्हली लेसन ऑब्झर्वेशन करता राऊंड जातात पळयता देर आर फ्यू टिचर्स थोडे असं टेंपर लूज करचे आनी असं तांकां आपूण पर्सनली कावन्सील करता सांगता आसता मॅमान सांगले वरीच तांकां आमी चेडवांक पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट दिवन मोगू इट इज ओके टू डू मिस्टेक्स त्या एक आमी कॉन्फिडन्स दिला रे चेडूं करचे भितर प्रत्येक सान चुक एक आमी सगळो वेळ बिश्टेचे ना ते चेडा एक टार्गेट करचे ते केले म्हूण जाल्यार ते चेडूं इमोशनली डावन जाता तशें हांव कसं सांगचें म्हूण सांगला रे इट इज ओके यू हॅव डन अ मिस्टेक डोंट डू इट नेक्स्ट टायम नेक्स्ट टायम फस्ट म्हाका फुडें हांव जॉयन जालें तशीच एक टिचर आशिल्ली नाव सांगना तीन म्हणचे आशिल्ले ह्या चेडा एक साम बिश्टान एक दोन फूट पेट म्हळ्यार मॅडम आल्या वरची म्हळ्यार चेडूं भिवून कडकड येता अँड आय एम द मॅडम कशें म्हणून सांगलें हांव मारना केन इज नॉट देर हांव आपोवन बसोवचें आय ऑलवेज टॅल द टिचर्स कोण आपोवन हाडता पळय तुमी क्लासा वचा ती म्हणजे तांकां पेटो न्हू मागीर चेडाले उलोवचें प्रॉब्लेम कसो न्हय तूं अशी कसला करता असं कसो प्रॉब्लेम असं यू वॉन्ट मी टू बी युअर फ्रेंड टॉक टू मी देन आय वील सॉल्व युअर प्रॉब्लेम तू मिस्टेक केला जाल्यार कसं की एक रिझन असता मागशी कसं म्हणून सांग म्हणून सांगतात चेडू घरकड आशिल्ल प्रॉब्लेम जाला घरकडचे ना टिचरां निमित प्रॉब्लेम आसला त्या फ्रेंड्सां निमित प्रॉब्लेम आसता मस्त बगेचे डिफरन्स आसता एक एक पडी ह्युमिलिएशन जाता टिचर अनइंटेन्शनली कसं म्हणलेलं आस पळय ते चेडू मस्त मॅडमान सांगले वरीची मनांक येता ती मनांक घेवन ते इमोशनली डावन जाता ती आय एम गूड फॉर नथींग त्या एक एटिट्यूड येता त्या चेडू आतां शेल्ला दुखून भायर काडका जाल्यार टिचरान थंय रबला सांगना ती सो कोण आपोवन हाडटा तांकां म्हणचे प्लीज यू लीव गो टू द क्लास म्हणून मागीर निमगू चेडा लेगीत तुमी गेल्यार कसला आयला तूं चुकी केला म्हणून दिसतोय तुका कसले खातीर केलेले सांगतात चेडू दे ओपन अप आनी ते मागीर ऑफिस इतलो ओपन आस की कसं तांगेले कसले विशय आसला येवन सांगून वतात उल्लो न्हू खुशे विशय आसला री मना बेजार जाला री मागीर उलोवन वता ती सो आय डू बोथ द वर्क ऑफ अ हेडमिस्ट्रेस अँड अ कावन्सिलर आय हॅव अ प्रोफेशनल कावन्सिलर बट ती वेरलेल पुरो विशय पळोवन घेता दे प्रिफर टू समटायम टॉक टू मी तिगेले उलयतात तिगेले उलोवन ती येवन सांगता म्हाका आनी ती शी रिक्वेस्ट मी टू टॉक टू देम बिकॉज म्हाका एक्सपिरियन्स आनी कसं म्हणा तुम्ही कॉलेजाक एडवायस दिता कॉलेजाक आतां स्वल्प केलो घटन पळयतना आतां एग्जाम्पल दिवचें हांवें
आता ही जॉब म्हणून म्हणलंय नाव अनेक सगळी म्हणलंय तशें म्हणटना पोडी प्रकाश म्हणारी चलडू आमक घरकड पेरंट्स बिश्टेत आशिल्ल्याची तुमकां कसं शिकचे असं शिकवण पळयाची वरला तुमकां ना काम ते रिलीजन आसच्या पुरो आनी कसले आसच्या पुरो सुरवे तुमगेलो उद्देश कसो तुमकां कॉलेज वचून शिकचा पळोवचे हे चलडू वाल केलो एटिट्यूड पळयताना तरी शिकवण आयले की कसं करू आयले म्हणून कळलं तर म्हणा पेरंट्स येतात सुधारसनाची की पेरंट्स सांगेल त्यांनी कॉलेज वतन ऐकही नाच की कसं परिस्थिती रबला म्हणून दिसतं तुमकां कॉलेजान ओके हां तू दोन तीन फॅक्टर असे जाऊच्या कारण एक कॉलेज येताना तांक गोल सेटिंग गुरी म्हणतात एक पर्टिक्युलर गुरी दवर न्हू त्यांनी येना जाल्यार तांक प्रती एकांत इंट्रस्ट कळवा आता एक गोल सेटिंग म्हाका पी यू सीन तू 80% की 85% की 90 की 95 घेऊ न्हू पास जाऊ न्हू हे पर्टिक्युलर कोर्स वचू का हे प्रोफेशन हे गुरी ना तिले म्हाका कॉलेजा गेल्या जाल्ले म्हण येता ती ते गुरी ना तेन्ना तांकां हे पुरे विंगड खंयच्यानूय तांकां वच्चा इंट्रस्ट ताका तरी फस्ट पेरंट्सान जो टिचर्सान काम कसो म्हळ्यार तांकां गोल सेटींग शिकोवपाक तुमगेले गोल हे त्या निमती तेन्ना तांकां तांगेले गोल आदकून भायर वतान स्वल्प कश्ट जाता एक दोनीचे एक्सटर्नल फॅक्टर्स येनातले म्हणजे प्रती इन्स्टिट्यूशन प्रती टिचर्सान हे करता एक्सटर्नल फॅक्टर्स कसं म्हणारे असल पुरे रिलिजियस इश्यू येना कुठले त्या होड फ्लॅरअप जायना म्हटलं म्हणजे पळा तुम्ही हंगा येली तुम्ही म्हणा म्हणके शिको येईली ती लेट अस फोकस ओनली ऑन स्टडीज वय आम्ही त्या पुरे तसल पुरे मस्त जातो कश म्हणा रे पुढे आता नववा क्लास आगी जा बेकाम इन्सिडेंट मान सांगचे म्हणा रे एक कसल्या मेंटॅलिटी तसं असेल आईला म्हणून नववा क्लास चढलो मग टीचर्स अभिष्टेताची प्रिन्सिपल अभिष्टेताची तुम्ही कोण म्हणताची हे पुरे नववा क्लास आणि तू अशी जल्ला रे कशी म्हणून पुढे डिग्री स्टुडंट तांकां एक मात्यान तो हा डिग्री हा ते एक मिगेल ते एक राईट म्हणून टीचर सांगे लेक्चर सांगे बिश्टाचे नववा क्लास चलडू आज तशी करता म्हणा रे कसा परिस्थिती येऊन रबला म्हणून समकोरची कशी ताक कारण हांव सांगता त्या चरडाक घरकड शिस्तू ना शिस्तू घरकडे येतो तेच उलयता अस आणि माय दर उलयता अस तेन तो येऊन स्कुला दाखयता अस कळवा एक टीचरान म्हणाल मेगलेगी ಮನೆಯಲ್ಲಿ ಏನೂ ಮಾಡಿದ್ರೆ ಆಗ್ತದೆ ಶಾಲೆಗೆ ಬರುವಾಗ ಶಿಸ್ತು ಬೇಕು ಅಂತ ನಾವು ಹೇಳುದು ತೆಚರಡಾಕ ಏಕ್ ನಮ್ನೆ ಬೈಪೋಲಾರ್ ಡಿಸಾರ್ಡರ್ ಶಿಮಳಾರಿ ಅಂಗವಿಂಗಡ ಥೈಮಿಂಗಡ ಹೆ ಕೋಆರ್ಡಿನೇಷನ್ ಕೆದ್ ನಮ್ಮಿದವರು ಶಿಕ್ತಾತಿ ಗರ್ಕಡೆ ಅವನು ಬ್ಯಾಗ್ ಏಕ್ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ ಅಂದ್ಮೇಲೆ ಮಳಲೆ ಗರ್ಕಡೆ ಅವ್ರು ನಾವು ಬ್ಯಾಗ್ ಕೈ ಉಡೋಯ್ತ ಹಂಗೆ ಅನ್ಕೊಡ್ಲೆ ಪಯ್ಯಲೆಗೆ ಅಮ್ಕ ಮಸ್ಕತ ಅಂತಾನೆ ವೆರಿ ಕಂಪಲ್ಸರಿ ಬ್ಯಾಗ್ ಥೈ ಹಂಗ ದೋರ್ ನಾ ಚಂದಕೊನ್ನು ಬುಕ್ಸ್ ಟೇಬಲ್ ಅವೈರೇಶಿ ಘಲೂ ಕಸಲೆ ಹಂಗ ಬರ ಗರ್ಕಡೆ ಅವ್ರನ್ನ ಕಡೆ ಉಡೋಚ ತ್ಯಾಕ ಅವ್ರನ್ನ ಕತಿ ತಕತ್ರೆ ಅಮ್ಮ ಓರಿಯೆಂಟೇಷನ್ ಸುರ್ವೇರಿ ಸಂಗ್ತಾತಿ ಹಂಗ ಅಮ್ಮಿ ಅಶಿ ಪುರೆ ಉತ್ಕ ಬಾಟ್ಲಿ ಓಪನ್ ಕಲಾರಿ ತಗ ಮುಚ್ಚಳ ಘಾಲ್ನು ಅರ್ಧ ಜಲಾರಿ ಉತ್ಕ ಬಾಟ್ಲಿ ಥೈ ಹಂಗ ಉಡೋಚ ನಾ ಉತ್ಕ ಬಾಟ್ಲಿ ಬುಕ್ಸ್ ಆ ಕವರ್ ಗೆಲ್ಲರ್ ಕೂಡ್ಲೆ ಯಾ ಪೂರೆ ಅಮ್ಮಿ ಕರ್ತಾತಿ ಗರ್ಕಡ ತುಮಿ ತೇಜ್ ಕರಾತಿ ಮುಣ ತ್ಯಾ ಲಿಂಕ್ ತಂಕ ಕರೆಕ್ಟ್ ಇವ್ಕ ಅತ್ತ ಅಮ್ಕ ಕಸ ಜಲ ಮಳೆ ಗರ್ಕಡ ವಿಂಗಡ ಕೊರ್ಚೆ ಹಂಗ್ಯಾನ ಮಗಿರ್ ಮಗಿರ್ ತಂಕ ಕನ್ಫ್ಯೂಷನ್ ಕಸ ಗರ್ಕಡ ಕರ್ತಾತ ಹಂಗೆ ಅವ್ನ ಕರ್ತಾತಾನೆ ಸೌಚೆ ಗರ್ಕಡ ಅನ್ನಮ್ಮ ಸೌತಾ ಪಳ ತ್ಯಾ ಯೋನ ಹಂಗ ಟೀಚರ್ ಆ ಕರ್ತಾತಿ ಮಳ ಕಸಲೇ ಚಲ್ತಾ ಮಳೆಲ್ಲ ತೆಕತ್ರಿ ಗರ್ಕಡದಕ್ಕು ನಮ್ಮಿ ಸಮಕೊರ್ಕ ಚರಡು ಅಂಕ ಟೀಚರ್ಸ್ ಅಲ್ಲಿ ಥೈ ಏಕ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅಸ್ ಕಸ ಮಳ ಪಾಪ ಟೀಚರ್ಸ್ ಅನ್ ಸಂಚೆ ಮನೆಯಲ್ಲಿ ಅವ್ರು ಏನೆಲ್ಲ ಪೇರೆಂಟ್ಸ್ ನೋಡ್ಕೊಳ್ಳೋದಿಲ್ಲ ಶಿಸ್ತು ಇಲ್ಲ ಸುಮ್ಮನೆ ಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಇಲ್ಲಿ ನಾವು ಅವರನ್ನು ಕಂಟ್ರೋಲ್ ಮಾಡಬೇಕು ತ್ಯಾಕರು ಸೋಣಕತ್ತೆ ಟೀಚರ್ಸ್ ಸಾಕಷ್ಟು ನಮ್ಮ ಈ ತ್ಯಾ ಮಳಾರಿ ತಾನೆ ಟೀಚರ್ಸ್ ಅಲ್ಲೊಟ್ಟು ಅಷ್ಟು ಬರೇ ಸಹ 7 ಗಂಟೆ ಬರಲಿ ಟೈಮ್ ತುಂಬಗೆ ಲೋಟ ಅಮ್ಗೆ ಲೋಟ ಸರ್ ನಾವು ಚರಡುವ ಲೆಸರ್ ಎಕ್ಸ್ಟೆಂಡ್ ಮಾಡಿ ಸಣ್ಣ ಚಲಡುಂದಕ್ಕು ತಿತ್ಲೆ ಹೆವಿ ನಾ ಅಮ್ಕ ಫಿಫ್ತ್ ತೆ ಆಶಿಲ್ ಪುಡೆ ಫಿಫ್ತ್ ತೆ ಆಸ್ತಾನ ಅಬ್ಸಲ್ಯೂಟ್ಲಿ ಕಸಲೇ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆತ್ ಸಿಕ್ಸ್ತ್ ಸೆವೆಂತ್ ಏತ್ ಎತ್ತಾತಿ ಹುಗೂರ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ಸ್ ಅಲ್ಲ ಜಲಾರಿ ದೇ ಕ್ಯಾನ್ ಬಿ ಮೋಲ್ಡೆಡ್ ಅಪ್ಪೊನ್ ಉಲ್ಲೇಲಾರಿ ಇಮೋಷನಲಿ ತಂಕ ಕಂಟ್ರೋಲ್ ಕೊರು ಇಮೋಷನಲಿ ಕಂಟ್ರೋಲ್ ಕೊರ್ಸ ಜಾತ ಸಾನ್ ಕ್ಲಾಸ್ ದುಕ್ಕುನು ಯಾಕೊಂದ್ ಮಳ ತಂಕ ತುಂಬ ಅಶಿ ಕೆಲ ರಶ್ ಜಾತಾ ಈಗ ಚಂದಾರ್ ಸಾಂಗೂ ನು ಕೋರ್ ನು ತುಂಬ ತಶ್ ಕೆಲ ಅಮ್ಕ ಬೇಜಾರ್ ಜಾತಾ ಆಮಿ ತುಂಬ ಕಿತ್ಲಿ ಕೊನ್ ಕರ್ತಾ ಅಶ್ ಕೋ ಸಾಂಗ್ಲಾ ರೀ ಐಕತಾ ತಿ ಮಕ್ಷ ಚುನ್ ಕಸನ್ ಕರ್ತಾ ಮುನ್ ಗೊತ್ತ ಅಟ್ ಲೀಸ್ಟ್ ಇನ್ ಫ್ರಂಟ್ ಆಫ್ ಮೀ ದೇ ಡೋಂಟ್ ಡೂ ಇಟ್ ಟೀಚರ್ಸ್ ಐ ಲೈಕ್ ಒಂದ್ ತಂಗ ಕೌನ್ಸಲ್ ಕರ್ತಾ ತಿ ಏಕ್ ಪಟ್ಟಿ ಮಾಗಿರಿ ಐಕೈ ನಾತಿ ಕೆಲವು ಗರ್ಕಡ್ಚಿ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಕಶಸ್ ಮನ್ ಸಾಂಗ್ಲಾರಿ ಡಿವೋರ್ಸ್ ಗರ್ಕಡೆ ಆ ನಮ್ಮ ವಿಂಗಡಸ್ತಾತಿ ಏಕಚಿ ಆಲ್ಕೋಹಾಲಿಕ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಲ್ಕೋಹಾಲಿಕ್ ಪೇರೆಂಟ್ ಅಸ್ತ ಗರ್ಕಡೆ ಅವನು ಬ್ಯಾಡ್ ವರ್ಡ್ಸ್ ತೆ ಪೂರ ಶಿಕ್ತಾತಿ ತೆ ಪಳೆ ತಂತಂಗೆ ಏಕ್ ನಮೂನೆ ಪಳೆ ಇಮೋಷನಲಿ ಯಾಕೆ ಬರು ಜಾಯ್ನ ದೇ ಫೀಲ್ ಇಟ್ ಇಸ್ ಓಕೆ ಇಟ್ ಇಸ್ ಓಕೆ ಬಿಹೇವಿಯರ್ ಗರ್ಕಡ್ ಪೇರೆಂಟ್ಸ್ ಅನ್ ಕರ್ತಾನ ತನ್ನ ಇವನ್ ತಶಿ ಕರೆಕ್ಟ್ ವೈ ವೈ ಕರ್ತಾ ತಾನೆ ಕಸನೆ ಕೋರೆತ ಮಣ ತೆ ತಂಕ ರಾಂಗ್ ಮಣ ಸಂಗತಲ್ ಜನ್ ನಾತಿ
आउसुक शी इज ऑलरेडी अ सफरर ऑफ द कसं म्हणतात ती डोमेस्टिक व्हायलन्स शी डझंट हॅव अ व्हॉइस इन द हाऊस तिक सपोर्ट करचं जायना वापसून करचं पडतं एक दिवस एक चालले ना स्कुलात तू संचिकी सत्ता म्हणून कुठं घासना आता आर वर्ड यूज केलं टीचरांना फोन हाडलं टीचरा क्लासा पेटयला ॲज युजल बैस म्हणलं खुर्ची घालून बसून निमगिलं ताजे मिनींग कसं नाही म्हणून मिनींग कसं म्हणून गोतना मी ल्हान केन्ना मी अम्मा तेच ना म्हणून आपयता म्हणा तांकां गोतना ते कसं चुकी म्हणजे गोतना आनी ताका म्हणलें तें भयंकर वायट मिनींग आसता जें तशें उलोवचें ना जाल्यार मगेलें अन्ना कोण सांगचें तें उलोवचें ना म्हणालो अन्ना आपोवन आमकां कावन्सील करूं जाता चलता नमस्कार नमस्कार मामा हांव रोहित कामत म्हणून बँगलोरा दाखोवन आतां तें हांणी पॅनल आशिल्लें तांणी सांगलें कसं म्हणल्यार आमी चेडो वेरी शिस्तूय मेनटेन करता आनी फ्रेंड अशें बरें उरलो का म्हणून मिगेल कशें म्हणल्यार तें बॅलन्स कशें मेनटेन करचें तें तेंगे लागीं म्हळ्यार एका आमी स्ट्रिक्ट आसता एका फ्रेंड अशें आसता फ्रेंड अशें आसल्यार आमगेलें आमचार चोण बसताची स्ट्रिक्ट केल्यार सांगिला एकमेकाची तर बॅलन्स कशें मेनटेन करता म्हणून ओके तुम्ही प्रोग्राम स्टार्टिंग तो नाम पळयला की तुम्ही होय बे स्टार्टिंग दाखवून पळयला मॅम स्टार्टिंग दाखवून पळयला निमित्त तुम्हाला क्वेश्चन एक नाव क्वेश्चन एकच एक ओके ओके निमित्त ओके बॅलन्स कशी करचे म्हणून डिपेंडेबिलिटी करात म्हणा हांव कसलीय चूक केल्यार मागीर ल्हान ते समकोन सांगता एडवायजर एक हांव एक आम्मा म्हाका सम करता सेक्युअर्ड फिलींग दिया ती फ्रेंड फिलींग दिव नाका सपोर्ट सिस्टम मागीर ल्हान आनी आम्मा म्हाका सपोर्ट सिस्टम विना हातांनी मागीर फ्रेंड न्ही इथं म्हणा केदना तुमी फ्रेंडली बिहेवियर दाखोवचें सुरू करता पळय तांणी लेखता ती फ्रेंड म्हळ्यार कॉलेजान कशी कसली करेत भायर वचून गमत करूं तें दिव नाका फ्रेंड न्ही तुम्ही स्ट्रिक्ट असू प्रीती आणि फ्रेंड विंगड प्रीती कसं नाही ते एक बाउंड्री भीतर प्रीत करचे वा जर फ्रेंड म्हणा बाउंड्री भायर कसले करेत त्या खात प्रीती दाखयता ना भारी प्रीती कराती बॅलन्स एज तुमगेल क्वेश्चन आन्सर मेळ्ळी म्हण लेखता फ्रेंड नाही ए पेरंट कॅन नेवर बी अ फ्रेंड अ पेरंट वील ऑलवेज रिमेन एज अ पेरंट त्या निमती आमकां कसं ताजे लाभ म्हणा खंय नाका म्हण सांगू असतो पळय आम्ही ते सांगतात आमी फ्रेंड जाल्यार आमकां नाका म्हणून स्वल्प दाक्षिण जाता आमी ना म्हणत ना जाल्यार एक पेरंट ते खात्री चेडा गोत्त सुका मागे ल्हान एक आम मागेल फ्रेंड न्ही तांणी खंयच्यो आपणान चूक केल्यार तांणी खंडीत सांगतात खंय सम केला तांणी खुशी पावतात दोनी आस मागे ल्हान लेगी आम्मा लेगी फ्रेंड जाल्यार हांसून हांसून चलता तेका फ्रेंड जावचें वचचें नाका ती इन्स्टा बारी प्रीती करा ती आनी तांकां त्या चौकटा भितर कसं नाही तांकां एक सपोर्ट सिस्टम डिपेंडेबिलिटी डेव्हलप करात तांगे लागीं त्या लायक विना हा फ्रेंड जावचें वचचें नाका हांव एक पॉइंट ऍड करतात नो म्हणचे एक विषय तांकां आयकून गोत्त आसना केलो चेडवांक थोडे विषय ना ना म्हणून शिकू का पेरंट्स अयो आमकां मेळ न्ही आमगे ल्हान आमकां दिवच्या जाय न्ही आमगेलें चेडवां आमी ते दिवका आमगेलें चेडवां करका म्हण कसनय सांगला रे ना म्हणा अशें दिता ते एक पटी खंय पूण इन बिटवीन ना म्हणली दे नॉट एबल टू एक्सेप्ट इट बारीक कश्ट जाता सो फ्रेंडली आसूं का जाल्यार दे शूड बी अ लिमीट एक्स्ट्रा फ्रेंडली जावच्या गेल्यार कश्ट मस्त जाल्यार कश्ट तर यू कॅन बॅलन्स हे करचे जाता बॅलन्स करू जाता जायना म्हणून सांगू जायना जाल्यार एज मॅम टोल्ड यू कॅनॉट हायर प्रायमरी मधून 8 क्लास ते की 8 क्लास ते तुम्ही 9वा दंचा का चेडवांक कशी प्रिपेअर करता 8 क्लास तुलाना नेक्स्ट स्टेज आवडता त्यांनी नेक्स्ट लेवल तेथून कॉलेज आवडता तेथून त्यांच्या मानसिक स्थिती बदलावून जत्ता असता आम्ही मध्ये मध्ये कोणी कोणी टॉक आपोवन तांकां गाईड करता ती रिसंटली आता मेकत तांकां गुरीमुट्टू दसा देवलो म्हणून एक प्रोग्राम केला मॅनेजमेंटाचें अरेंज करून चक्रवर्ती सुलिबेल आयलो आय वॉज सो प्राऊड ऑफ माय चिल्ड्रन हांव पास येवन म्हणाली ती मॅम यू कीप मेनी प्रोग्राम्स लायक दीस वी रियली एन्जॉय टॉकिंग टू हिम म्हणून ताणें फुल्ल गायडन्स दिलें कशी कर येता गोल सेटींग म्हणा कसं न्ही कशी कर का आनी एक लायफांत गोल ना नातल्यान मनशाक कसो जाता आनी गोल तुका एचीव करता जाल्यार देर आर डिफरंट वेज हाव टू गो अबावट इट पुरा उलयलो आनी लायक हांव सरप्रायज आनी चेडवान उठून राबून निमगेल क्वेश्चन प्रिटी मॅच्युअर्ड कसं म्हणलं केदें टिचर तांगेलें एक मन आसता कसं म्हणलं टिचरान आमकां शिकोवचें नवे कोणी येवन सांगतना ऑलरेडी टिचर सांगून आसता नवे कोणी सांगून येतात कुठले कॅच करतात कॅच करतात ती तत्तावळ जाऊ का म्हणजे तुम्ही तुम्हाला ते टॉक तत्तावळ जात की कॉलेजात कॉलेजात मस्त
एक बेसेंट आमण मात्र नहीं आव हाँ मस्त कड़े हंग साधारण 23 स्कूल आक कॉलेज आक अंगेल हंग आई जब कैनरा चमकल कैनरा सीबीएसई कैनरा अंगेल डोंगर केरी कैनरा हंग कॉलेज मन्ना मन्ना उरवा उरवा साधारण पूरे कड़े ना साधारण अनि मधुसूदन कोशे जो वो हंग पूरे कड़े ना साधारण वच्चो ना एक मिनट कॉलरस का कॉलरस वा हेलो हां जय तो जय बताया अनेक कुड करता नमस्कार उल्ले जी कट जलवा उल्ले जी लाइव आरस तुम्ही हेलो नमस्कार नमस्कार उल्ले जी हम मिमणा रे एक तुम्ही मोबाईल पळून देखून उल्लो नका जी टीवी एक मोबाईल आते दास कोण लेट टेलिकास्ट जाता ते म्यूट करून डायरेक्ट फोन आर उल्ले जी कसले क्वेश्चन असला निंबिया हां दे ते मला आपण कोण कॉल करतो उल्लेज क्वेश्चन निंबिया जी अमगेल मनाडी चलो कट डाउट असणारे क्वेश्चन निंगू विथ ते क्लास अंत डाउट असलारी क्लास अंत तुमगे लाउड वर क्लियर ना की मोड लाउड स्पीकर दो लॉक करून लय आज करेक्ट क्लास हेलो क्वेश्चन अर्थ जाय ने सम्मा तक मनाडी क्लास अंत डाउट असलारी निंगू च बीत कैता एक विषय टीचर स्कूल मिसाल संगता भिवन दरता निमित्त कस करता मिस फर्स्ट ऑफ ऑल एक चेडू भई आता निम्गूच भितरी पटी कस चेडू हसता एक पटी पे चेडू हाँ सिल्ली डाउट्स चेडू नीसली डाउट्स उठो निमगिताना टीचर्स पेशंटली आंसर के चेडू मकर करता एक हेजिटेशन असता हाँ निमगिला रे तेच डाउट धा चेडवा मत असता धा चेडवा निमगिना ती त्या हसला रे म्हणून तर हे चेडू उठून खं पुणी एक पटी ह्युमिलिएट झाल्यार ते चेडाक ते लाईफ लाँग क्वेश्चन मत्या बसता मत्या बसता ते पूर तू गोत असका एक कसले गोत नसता डाउट ना तशी खं पुणी एक इन्सिडेंट झाला म्हणून झाला रे इथं द चिल्ड्रन हॅव लाफ्ड ऑर टीचर सुमने कुतकोळा येनु केळती म्हणून निमगिला म्हणून झाला रे द चेडू विल नेवर आस्क क्वेश्चन्स ते आम्ही करू नज टीचर्स आणि करू नज आणि चेडू आमका मी रिपीटेडली सांगता ते तेच डाऊट आणि दहा जणाल मात अशा पुरू त्या चेडडान तू बट आमगेल क्ला अंत चेडू आला अंत विसरा ती पीटीए मीटिंग जाता इतल जण उठून राबून क्वेश्चन पेरेंट्स रिपीटेडली रिक्वेस्ट करता हम कसले सर मागे म्हणजे ॲटलीस्ट यू एप्रिशिएट कोणी करा ते आम्ही कर काम म्हणून एप्रिशिएट करता ती जरा उठून राबून डाउट्स निमगे ना ती ते हेजिटेट ते आमगेल सिस्टमान तू असकी म्हणून दिसता निमगे ना ती एकही पेरेंट उठून राबून निमगे व्हेरी फ्यू एक 400-500 जण असले एक जाऊ दोघ जण येऊन लेतात बोशा तुम्ही आता चांगला अर्थ खुशी जात की म्हणून तुम्ही क्वेश्चन नेमिल आम खुशी जात आम चांगला रे पण तंका एक नंबर मन अपील जाऊन असं बरोबर की अंक बेजार जात की कसले नेमिल आहे म्हणजे तशी अशा के पोर म्हणून कोऑर्डिनेशन भारी कष्ट कष्ट म्हणून लास्ट म्हणून तुम्ही इतले ऍडवाइस करता असे इतले वस्तूला ना तशमंदन कसले बदलावणे येतास म्हणून दिसतं की तुमका की योगोरोगोर येत म्हणून विश्वास असं की खंडित मला खंडित हा मला म्हणके एक लाईन आरी त्याग सोण आतील आमगेल तसले ना टीचर्सां कसं ना टीचर्सां हा तंग सांगले पॅशनेट जाऊन त्या प्रोफेशना बग्गे एक रिगार्ड्स असो का पेरेंट्स तंगेल रेस्पॉन्सिबिलिटी अर्थ करंगे याती गरकडे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड अबाउट द एज्युकेशन म्हणतात त्या तुगेल टीचर कसं रे म्हणून सांगून तमाश करचे या पुढे कोण नका ती शिकला रीच इट इज वर्थ इनफ शिकला रे इट इज रिवॉर्डिंग तुक शिकला चांग जाता म्हणून केन्ना केन्ना आय चरडा मना घालतस जाती पेरेंट्स हे पुरे ॲक्च्युली मस्त चेंज जाता असं लार्ज ग्रुप ऑफ द सोसायटी इज चेंजिंग तन लेखता ती वय आता हांव स्कुला वटू कॉर्डिनेशन ना जाल्यार हांव बरें फीस पे करून आयल्या रे पुरे वायट जाता त्या निमती लेट मी हॅव अ कॉर्डिनेशन म्हणून स्लोली स्लोली चेंज येतस स्टुडंट्स हॅव चेंज तांगेल इन्क्लायनेशन टुवर्ड्स द एज्युकेशन मस्त चड जालं त्या निमती मस्त एज्युकेशन बूम जाता हांग मंगळुरान जेव खंय जेव त्याने पुरे कडे ना जाल्यार सकळाले एक रीती री आसूं का पेरंट जेव टीचर जेव स्टुडंट या कोऑर्डिनेशन मात्र चंद जाऊन मुखार वचू का त्यात मात्र हे पुरे सर डॉक्टर तत्तावळी जाऊ का जाऊ का ओके लास्ट टाका एक पेरेंट्स आक एक चलडू आंक पळयता असं म्हणजे रे
तुम्हाला स्कूल म्हणणे जनरल कसं सांगतात एक विषय कसं म्हणणारे चेडू एक पूल शी विंगड विंगड नमुनेचे कंपॅरिझन एक करू वच्छ नुका ते दैदवन कसं म्हणून सांगणारे तो तश्य स यो अश्य स म्हण तुम्ही प्रति एक चेडाला ते टॅलेंट असं प्रति टॉकान सांगचे याची कसं म्हणून सांगणार तुम्ही चेडू मला कसं टॅलेंट असं ते एनकरेज करा ते विंगड चेडू वाला टू केदनाय कंपेर इवन बाबा वाला टू झाला कंपेर करच्या वच्छ नुका ती आणि कसं म्हणणारे चेडू अंकर ताजपेशी पुढे सांगला हा मैं फेल्युअर एक्सेप्ट करू शिकया ते फेल्युअर एक्सेप्ट करू तुम्ही शिकयला रे दे विल ओनली बी द विनर्स बिकॉज त्यांनी फेल्युअर एक्सेप्ट कॅन करता की त्यांना कसले सिच्युएशन आयला रे फेस करू त्यांनी एबिलिटी असतं त्यांना आणि त्यांना त्यांना तू सेल्फ कॉन्फिडन्स डेव्हलप जाऊ का झाला रे आम्ही त्यांना कोणाला येत राहा एक मिस्टेक केले म्हणून झाला रे ते 25 जणाला आम्ही सांगून येतात कसं जात म्हणून सांगला त्यांना इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स डेव्हलप जाता दैदवन तुम्ही चेडाले चूक धमपी येते म्हणून हा सांगना जाल्यार चेडाक ते चुकी म्हणून सांगून जाताची ते पब्लीक करतची राबचे न्हय मिगेल चेडान अशें केलें मिगेल चेडान तशें केलें सगळो वेळ त्या चेडाल मिस्टेक पॉयंट आवट करता राबू नुका ती त्या चेडालांत कॉन्फिडन्स लो जाता तें करूं नुका ती आनी तांगेले एवडटू तुमी एक एटलिस्ट दिसान तूं एक वन अवर पुणी मिनिमम वन अवर नातल्यार हाफ एन अवर क्वालिटी टायम स्पेंड करचें म्हूण सांगल्यार तुमी टी व्ही पळोवचे चेडान मोबायलार बसून एटलिस्ट कसं न्हय उलयात आज स्कुला कसं जालें रे आनी कसं न्हय तुमगेले सानपणा विशीं सांगचें आनी फुडले कसं विशीं सांगचें तागेले फ्रेंड सर्कला विशीं निमगुचें तुमी हें उलोवच्या सूर केला रे कसं न्हय तें चेडूं स्कुलांत कसं जाल्लें इन बिटवीन अननोईंगली वायट वाटेर वत आसल्या रे अननोईंगली तुमगेल्या सांगता यू कॅन कीप होल्ड ऑफ इट तुमकां तें चेडूं कसं करता म्हूण सांगून करेक्ट कळटा त्या चेडाले एक फ्रीडम तुम्ही दवन तुम्ही डिस्कशन स्टार्ट केलं म्हणून झाला रे स्कुलांत हाजा मातशें जाल्लें ताणें म्हाका तें दाखयलें त्या पळयत डिस्कशन करतना तुमगेलें चेडूं डेली कसं करता म्हणचे विशीं तुमकां कळटा आनी तुमगेलें चेडा लोडून तुमगेलें बॉन्डिंगय चड जाता आनी कसले तुमकां प्रॉब्लम्स आसल्या रे टिचर्स आले स्कुलांत जाल्यार तुमी वचून डायरेक्टली फ्रेंडली जावन डिस्कस करून उलया ती तुम्ही बॅक बायट करताना हें करताना रिलेशन थंय थोडे स्पॉईल जाता जशें स्कुलसान वचून तुमगेलें चेडूं आलें एवरी एटलिस्ट 15 डेज एक पाटी तुमी वचून तुमगेलें चेडाल प्रोग्रेस तुमी टिचर्स आलो टू डिस्कस करता आनी सॉल्व करच्या तुमकां टिचर्स हॅल्प करता ती कावन्सेलर्स आसता स्कुलांत आमगेल्या स्कुला म्हण न्हय ऑलमोस्ट ऑल द स्कुल्स हॅव कावन्सेलर्स कसलेय प्रॉब्लम आसा चेडूं आलां मस्त प्रॉब्लम स्टार्ट जाला आफ्टर पॅन्डमीक दे गोईंग इन टू डिप्रेशन आणि तांकां लर्निंग डिसेबिलिटी येता बरोच प्रॉब्लेम आसा मस्त डिफरंट प्रॉब्लम्स आसा रिकग्नायज द प्रॉब्लम स्कुला वचां ती टिचर्स जाल्यार डिस्कस करा ती टेक देर हॅल्प आणि तांगेले हॅल्प घेऊन तुमगेल्या चेडवांक तुम्ही आम्ही वट्ट कोरून चंदायरी मुखार सुंगेन वचा म्हणून सांगच्या इच्छ पावता कॉलर आस का बहुशा लास्ट कॉलर हे दिवसाचे नमस्कार नमस्कार बट मॅम श्रीनिवास उलयतात कोण नाव श्रीनिवास श्रीनिवास युएसातून उलयतात ह्युस्टन टेक्सास न्ही मागील कसं नाशिल क्वेश्चन बट जस्ट वॉन्टेड टू यु नो थँक यू लाईक येतात प्रोग्राम आणि दोघजन पॅनल्स लाईक इनपुट्स आणि टिप्स आणि दिता असतात ते फ्रॉम हजे स्कुलात दवो पीटीए एक्झाम्पल दवो म्हाका खाली लास्ट 20-25 मिनिट पळोवचे झाल्या बट इट इज कमिंग रियली वेल सो जस्ट कॉल करून एक थँक्यू सांगा म्हणून कॉल केला हा लाईक येतात प्रोग्राम थँक्स अ लॉट थँक्यू कॉल केला तुमका नो प्रॉब्लम थँक्यू थँक्यू एक घंट्यात तुम्ही कितली बदलावण हाडूं साध्य असं म्हणून वतना जाल्यार मस्त पॉईंट्स आयल्या ते घेऊन आनी पुणे ओगर समजता म्हणून आमगेलो एक विश्वास तशी एक घंटे अवधीन तू चेडू वाल हा तू गट्टी धर्याचे म्हणाले विषयांत तुम्ही मस्त चांग चांग विषय सांगिले असा नवनवे विषय कळला असा आमगेल वीक्षकांक तुम दोघ जणांक आमगेल चॅनला तर्फे अनंत अनंत धन्यवाद येस अखेर एक वीक्षकांक तवळी कार्यक्रम स्टार्ट जाता हांवें एक उत्तर सांगलें कसं म्हणल्यार केलो विचारू आमकां सांगू सुलभ गायड करूंक एक एडवायस करूं सुलभ जाल्यार तें पालन करचें कितली कश्ट म्हूण सांगून तसले एक आयची सब्जेक्ट कसले म्हणल्यार एक टिचर तुमगेल्या आतां गेस्ट जेवन बसलेची तांकां गोत आसा टिचर साल चुकी कसं न्हय कशी सम कोरका हें पुराय गोत आसा जाल्यार तांगेले एक ना एक मनांत कसं म्हणल्यार हें पुराय कशी सम कोरचें म्हणल्यार एक द्वंद्व आसता आनी एडवायस मधून आमी प्रत्येक एडवायस करताची हें एक पटी प्रत्येकल्यान इम्प्लिमेंट करूं जायना उगुर मुखार वचूंक जाता तशी पेरंटय तशीची हांवें एक पेरंट जावन म्हाका एक आसा चुकी कसो सम तें पुराय गोत आसा जाल्यार एक कपडी इम्प्लिमेंट करूं जाता हांगा बसून हांव उल्लो येता मोबायल दिवचे नज हें दिवचे नज म्हूण सांगून जाल्यार कशी कोरका म्हणल्यार म्हाका एक धंदो आशिल्लो म्हळ्यार एज अ पेरंट जावन तुमकां हें अशें पुरो तशें म्हणटना मस्त विचारू म्हाका कळ्ळां
पेरेंट जाऊन तुमका इकडला म्हणून लेखता आणि प्रत्येक विचारू एक पटी समजाव का म्हणाल जायना उगरोगूर समजाव का ज्याला आईच्या एक एपिसोडान तू एक चलडू हा मरला कसं जत्ता ना मैं आम्ही कशी कंपॅरिझन कसलाय करू नज असल पूर एक एक टॉपिक तुमगेल मनात बेसली मोंजला री मेन पॉइंट्स कसं की तुम्ही त्यांतो बदलावणं तंतो बदलावणं हळली मोंजला री खंडिते तुमगेल एक चलडू अंक लायक स्टेजारी वचून पवचक खंडिते साध्य अस म्हणून लेखता आईचे एपिसोड मस्त तुमका उपयोग झाला म्हणून लेखता दोन्हीचे तुमका सगळे डाऊट्स अस मोंजला री बहुश दोग जण ह्यांनी फेसबुकात अशा पुरोची युथ ऑफ जीएसबी फेसबुक अंत तुम्ही कसले डाऊट्स असला गलायची त्यांनी फ्री अशील वळारी तंक समजत्ता तंक एक आन्सर दिवे तो म्हणजे त्यांनी तंतु आन्सर करू प्रयत्न करच्या पुरोची इतली वेळ हे कार्यक्रम पळेला लंक तुम सकडांके धन्यवाद लोका समजता सुखिनो भवंतो नमस्कार.